मेहता पब्लिशिंग हाउस वती विमुक्तायन यशवंतराव चव्हाण आठवणी आख्यायिका आणि उद्ध्वस्त अशा तीन ग्रंथांच्या प्रकाशन सोहळ्यानिमित्त जमलेल्या सर्व वाचकांचं मी अक्षय बाटे मनपूर्वक स्वागत करतो। मंचावरती प्रमुख पाहुणे उपस्थित आहेत, त्यांचंही मनपूर्वक स्वागत करतो। त्यांचा थोडक्यात परिचय करून देतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करूया। परिचय नको, खर तर म्हणजे खरंच आहे की व्यासपीठावरती बसलेल्यांचा वेगळा परिचय करून द्यायला हवा अशी आवश्यकता नाही। हे निव्वळ मी आत्ता बोलायचं म्हणून समयोचित वाक्य म्हणून बोलत नाही आहे। ही सगळी माणसं आपल्याला सुपरिचित आहेत। श्रीपाल सबनीस सर, अरुण खोरे सर, मनोहर सोनवणे सर आणि माने सर उपस्थित आहेत। तर मी अधिक वेळ न घेता प्रतीकला विनंती करतो, प्रतीक यादवडकरला, की त्यांनी प्रास्ताविक कराव कार्यक्रमाचा। व्यासपीठावर उपस्थित मान्यवर आणि वाचक मित्र, मेहता पब्लिशिंग हाऊसच्या वतीनं मी सर्व मान्यवरांचं स्वागत करतो। मेहता पब्लिशिंग हाऊसनी खरं तर अगदी स्थापनेपासूनच वेगवेगळ्या विषयावरची पुस्तकं प्रकाशित करून विविधांगी पुस्तकांचं दालन वाचकांसमोर खुलं केलेलं आहे। त्याच धर्तीवरची आज खरं तर तीन पुस्तकं आहेत, लक्ष्मण माने सर आणि मेहता पब्लिशिंग हाऊस यांची पुस्तकं। याचा खरा प्रवास चालू झाला मागच्या वर्षीच्या एप्रिल महिन्यापासून। पहिलं त्यांचं उपराय पुस्तक आलं, जे साहित्य अकादमी प्राप्त पुस्तक। त्यानंतर किटा आहे त्यांचं आत्मकथन। आणि माने सरांनी जेव्हा विधान परिषद सदस्य म्हणून विधान परिषदेत काम केलं, त्यावेळेसच्या भाषणांचे संग्रह, बंद दरवाजा, पालावरचं जग, अशा प्रकारची पुस्तकं आम्ही मधल्या काळामध्ये प्रकाशित केली। आणि आता खरं म्हणायला गेलं तर ही तीन पुस्तकं वेगवेगळ्या विषयाला स्पर्श करणारी आहेत। एक संदर्भ ग्रंथ आहे, एक पत्रसंग्रह आहे आणि एक कथासंग्रह आहे। म्हणजे माने सर ललित लेखनसुद्धा करू शकतात, तसंच वैचारिक विषयावरचं एक संशोधनपर ग्रंथ त्यांनी सिद्ध केला आहे। तो गेली बरीच वर्ष आउट ऑफ प्रिंट होता, तो आमच्या माध्यमातून इथे आज प्रकाशित होतोय। त्याचं प्रकाशन इथे होईल। विमुक्तायन यशवंतराव चव्हाण यांच्या आठवणी आणि आख्यायिका असं एक पुस्तक आहे। त्यातून पत्ररूपी सरांनी लोकनेते यशवंतरावांचं आठवणींना उजाळा दिलेला आहे। आणि उद्ध्वस्त हा कथासंग्रह आहे, त्याच्यामध्ये त्यांनी समाज जीवनामधल्या शोषित लोकांचं चित्रण केलेलं आहे। आता ह्या कार्यक्रमाला सगळे मान्यवर पाहुणे लाभलेत, मी अधिक न वेळ घेता आपली रजा घेतो। धन्यवाद। मेहता पब्लिशिंग हाऊसच्या वतीने मी साहिल मेहता यांना विनंती करतो की त्यांनी सर्व उपस्थित मान्यवरांचं स्वागत करावं। सर्वप्रथम मनोहर सोनवणे सर, त्यानंतर अरुण खोरे सर, त्यानंतर आदरणीय डॉक्टर श्रीपाल सबनीस सर, तरुणांनाही लाजवतील अशा उत्साहाने जे सतत कार्य करतात। मी हा ऑफ द रेकॉर्ड आहे बरं का, पण आत्ता आतमध्ये बोलता बोलता माने सर असं आम्हाला म्हणत होते की नको बाबा हे वाढणारं वय। म्हटलं सर आम्ही काय करायचं, म्हणून आम्ही तुमच्याकडे बघत बघत अजून मोठ्या मोठ्या मोहिमा पत्ते करायचं ठरवतोय। तर असा त्यांचा खरंच दांडगा उत्साह आहे, एक विचक्षण दृष्टी लाभली आहे, संवेदनशील मन लाभलेलं आहे आणि तेवढीच समृद्ध लेखणी ज्यांना लाभलेली आहे। आणि त्यांच्याच एका पुस्तकाच्या ब्लर्बवरती असं लिहिलं की जे जे भोगलं, बघितलं, पाहिलं, अनुभवलं ते लिहित गेलो। हा मोकळेपणा जो अलीकडे लिखाणात बोलण्यामध्ये जो दुर्मिळ झाला आहे, तो ज्यांनी अगदी अत्यंत चिकित्सेने जपून ठेवला आहे, असा
मनमोकळा आमचा लाडका लेखक लक्ष्मण माने सर, त्यांचेही स्वागत करावं असं मी साहिलला करतो, विनंती करतो. मी मान्यवरांचे मान्यवरांचे धन्यवाद व्यक्त करतो. वेळ आपल्या ह्या सगळ्या मान्यवरांना ऐकण्यासाठी आपल्याला अधिक ठेवायचा असल्यामुळे मी आपण लगेचच प्रकाशन करूया आणि त्यानंतर सर्व मान्यवरांची मनोगता आपण ऐकणार आहोत असं जाहीर करतो. मी कविता कथा ललितंगाने लिहिलेलं साहित्य जेव्हा प्रकाशित होत असतं तेव्हा आपल्याला विरंगुळ्याचे काही क्षण, रंजनाचे काही क्षण आपल्या आयुष्यात निर्माण होत असतात. याबरोबरीने इतर वेगवेगळ्या विषयांवरची, वेगवेगळ्या मुद्द्यांवरची पुस्तकं प्रकाशित होत असतात. त्याही वेळेला असं आपल्या आयुष्यामध्ये भर घालणारं काहीतरी घडत असतं. पण माने सरांसारखा लेखक जेव्हा लिहितो आणि ती पुस्तकं जेव्हा प्रकाशित होतात तेव्हा असं मला वाटतं की एक चिरकाल तेवत राहणारा दिवा प्रज्वलित होत असतो. तर अशी एक तीन ज्योतींची समयी आज इथे प्रज्वलित झाली असं खरंच मला प्रामाणिकपणे म्हणावं असं वाटतं. आणि मेहता पब्लिशिंग हाऊसने हा पुढाकार घेऊन ही तिन्ही पुस्तकं प्रकाशित केली, त्याबद्दल मेहता पब्लिशिंग हाऊसचे माने सरांचे आपल्या परंपरेप्रमाणे आपण जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन करू. लेखक, कवी, संपादक, पत्रकार म्हणून परिचित असलेले आणि विश्वकर्मा पब्लिकेशन्स पुणे येथे सल्लागार संपादक म्हणून जे कार्यरत आहेत आता मनोहर सोनावणे सरांना विनंती करतो की त्यांनी मनोगत व्यक्त करा. व्यासपीठावर उपस्थित माननीय श्रीपाल सबनीस सर, अरुण खोरे सर, आजचे लेखक पुस्तकांचे लक्ष्मण माने सर, आपल्या प्रकाशनाचे पुढच्या पिढीचे आपण म्हणूया अखिल मेहता, आपण सर्वजण उपस्थित बंधू. आज आपण लक्ष्मण माने सरांच्या तीन पुस्तकांच्या प्रकाशनासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. लक्ष्मण माने हे महाराष्ट्रात सर्वपरिचित लेखनाच्या आणि त्यांच्या कामाच्या रूपाने परिचित असलेलं व्यक्तिमत्व आहे. गेली 5 दशकं ते सामाजिक आणि साहित्य या क्षेत्रामध्ये सक्रिय आहेत. साहित्य अकादमीचा पुरस्कार त्यांना लाभलेला आहे. उपराकार अशी त्यांना एक त्यांची जी उपरा ही एक आत्मकथन ज्याला म्हणतो जे आहे तर त्यावरून उपराकार ही त्यांची ओळख रूढ झालेली आहे. त्यामुळे उपराकार म्हटलं की लक्ष्मण माने हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. त्यांच्या उद्ध्वस्त या कथासंग्रहाबद्दल, या कथासंग्रहावर मी थोडंसं बोलणार आहे. आज या पुस्तकाची दुसरी आवृत्ती इथे आत्ता आपण प्रकाशित केलेली आहे. मला वाटतंय 2003 साली या पुस्तकाची पहिली आवृत्ती प्रकाशित झाली होती आणि त्यानंतर आज 20 वर्षांनंतरची ही दुसरी आवृत्ती प्रकाशित होते आहे. या कथांचं लेखन हे साधारणतः त्या आधीच्या 1-2-3 दशकांमध्ये झालेलं आहे. उद्ध्वस्त या त्याच्या शीर्षकामधूनच आपल्याला एकूणच जे काही एक समाज जीवन आहे आणि विशेषतः समाजातल्या उपेक्षितांचं, समाजातल्या सामान्यांचं जे जगणं आहे
त्या उपेक्षित वंचित अशा जगण्याचं चित्रण आपल्याला या कथांमध्ये वाचायला मिळतं. अतिशय ज्याला म्हणता येईल की खूप आतून लिहिलेल्या एका कळवळ्याने लिहिलेल्या अशा या कथा आहेत. आणि त्यांनी स्वतः आपल्या लेखकांनी या कथासंग्रहातील कथांना गावाकडल्या दुरितांच्या गोष्टी असं म्हटलेलं आहे. गावाकडल्या दुरितांच्या गोष्टी यामध्ये दुरित हा जो शब्द आहे हा शब्द ज्ञानेश्वरीमध्येही आपल्याला माहीत आहे. दुरितांचे तिमिर जाओ विश्व स्वधर्मे सूर्य पाहो जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात हे ज्ञानेश्वरांनी म्हटलेलं आहे. यातला स्वधर्म ही आज आपण जे काही धर्म आणि धार्मिकता आणि ज्या ज्या काही गोष्टी बोलतो त्याच्या खूप पलीकडचा आणि खूप वरचा असा तो शब्द आहे. अर्थात त्यामध्ये आपल्याला आज जायची काही आवश्यकता नाही आहे. पण दुरितांचे तिमिर जाओ म्हणजे हे जे उपेक्षित आहेत वंचित आहेत त्यांच्या जीवनातला अंधार दूर हो हा जो काही एक पसायदानामधला एक जे मागणं आहे ज्ञानेश्वरांनी ते या लक्ष्मण मानेंच्या कथासंग्रहामध्ये सुद्धा आपल्याला हेच मागणं आणि हे जीवन जे आहे हे जगणं जे आहे उपेक्षितांचं वंचितांचं पददलितांचं सामान्यातल्या सामान्यांचं जे जगणं आहे ते जगणं आपल्याला उद्ध्वस्त या कथासंग्रहामध्ये भेटतं. वंचित आणि उपेक्षित या समाजाबद्दल म्हणजे ज्यावेळी लक्ष्मण मानेंचं उपरा आलं त्या काळामध्ये एकूण साहित्य आणि ज्या पद्धतीचं आणि ज्या पद्धतीचं साहित्य म्हणजे ज्याला एक मध्यमवर्गीय असं आणि तेही एक उच्चवर्गीय असं ज्याला म्हणता येईल असं जे काही जगण्याचं चित्र साहित्यामध्ये उमटत होतं त्याला छेद देण्याचं काम हे आधी दया पवारांचं बलुतं असेल आणि लक्ष्मण मानेंचं उपरं असेल या पुस्तकांनी केलं. एक फार मोठा धक्का होता आणि एकूणच महाराष्ट्राच्या संस्कृतीतला एक वेगळं परिमाण या दोन पुस्तकांनी दिलं आणि ती अर्थातच म्हणता येईल एक ऐतिहासिक अशी घटना आहे ऐतिहासिक अशी गोष्ट आहे. 1980 एक त्याच्या आधीच आपण म्हटलं 1960 त्याला साठोत्तरी असं म्हटलं जातं. साठोत्तरी साहित्य जे आहे त्यामध्ये हळूहळू या ज्या जाणीव्या दबलेल्या दडपलेल्या ज्या काही जाणीवा आहेत जे काही अनुभव आहेत ते हळूहळू हळूहळू साहित्यातून व्यक्त व्हायला सुरुवात झालेली होती 1980 दशकामध्ये. म्हणजे 1980 दशक ते 70 ते 80 हा जो कालखंड आहे त्या कालखंडामध्ये हे अतिशय ज्याला म्हणता येईल की प्रखरपणे आणि प्रभावीपणे हे जे जगणं आहे उपेक्षितांचं वंचितांचं पददलितांचं हे जे जगणं आहे ते वर आलं आणि साहित्यातून त्याने एक मोठा असा ज्याला म्हणता येईल की एक ध्वनी त्याबद्दलचा आपला आवाज ज्याला म्हणता येईल या सगळ्या जगण्याचा तो व्यक्त झालेला होता. एक आमूलाग्र कलाटणी देणारा असा तो एक ज्याला म्हणता येईल की एक मोठं स्थित्य एक मोठं मन्वंतर ज्याला म्हणता येईल हे ज्या पुस्तकांनी घडवलं त्यामध्ये आपल्या लेखकांचं एक महत्त्वाचं पुस्तक आहे. याच दशकात पहिल्यांदा दलित आणि पाठोपाठ स्त्रीवादी साहित्य मराठी साहित्यामध्ये येऊ लागलं म्हणजे प्रकट होऊ लागलं. त्यापाठोपाठ ग्रामीण साहित्याने आपली कूस बदलली. म्हणजे आधीच्या टप्प्यामध्ये गाव खेडं त्याच्याबद्दल एक स्वप्नरंजन एक असं असं काहीसं जे काही त्याचं एक चित्र होतं साहित्यामधलं ते खरं वास्तव रूप जे ग्रामीण साहित्याचं आहे ते समोर येऊ लागलं. आणि मग ही दलित आदिवासी स्त्रीवादी स्त्री आणि त्याबरोबरच ग्रामीण आणि महानगरी महानगरी जगण्यामध्ये सुद्धा म्हणजे मुंबईसारखं शहर असेल पुणे त्यावेळेला त्या काळामध्ये 80 दशकात महानगर नव्हतं झालेलं पण एका पद्धतीने महानगरातल्या लोकांचं जे जगणं आहे महानगरातले जे कामगार म्हणजे जो नारायण सुर्वेंच्या कवितांमध्ये येणारा कामगार आहे आणि बाबुलांच्या लेखनामध्ये तो उमटलेला आहे प्रभाकर दिघेंच्या काही कादंबऱ्यांमधून तो आलेला आहे. या सगळ्या ज्याला म्हणता येईल की असं ज्याला महानगरी म्हणता येईल महानगरी जगण्यातलं जे काही विषम रूप आहे महानगरी जगण्याचं ते रूप साहित्यातून प्रकट झालं हे सगळं घडलं ते
80च्या दशकात म्हणजे 70 ते 80च्या कालखंडात तो एक नवा प्रवाह ज्याला म्हणता येईल तो मराठी साहित्यामध्ये उमटला. यामध्ये आपले लक्ष्मण माने या लेखकाची, खरं तर लक्ष्मण माने हे मुळात सामाजिक कार्यकर्ते, एक ज्याला म्हणता येईल की आपल्या समाजाच्या किंवा एकूणच सगळ्या ज्या ताणांच्यावर एक उपाय शोधणं किंवा एक त्याच्याबद्दल आवाज उठवण्याचं काम करण्यामध्ये ते सक्रिय होते. आणि त्याच ज्याला म्हणतो की एका कार्यकर्त्यातून एक लेखक, अशा पद्धतीने त्यांचा प्रवास आपल्याला झालेला दिसतो. आणि हे जे काही त्यांचं जगलेपण आहे, म्हणजे त्या एकूणच वातावरणातलं त्यांचं जे काही जगणं आहे, जे काही अनुभवणं आहे, ते त्यांच्या लेखनातून तितक्या स्पष्टपणे, प्रखरपणे आणि ज्याला म्हणता येईल की कुठल्याही प्रकारचा अभिनिवेश न ठेवता, कुठल्याही प्रकारची त्याला रंगरंगोटी किंवा सजावट न करता ते थेट वाचकांसमोर जे त्यांनी आणलेलं आहे ते धक्क, म्हणजे त्याला म्हणतात की अनेकांना ते जगणंच माहीत नव्हतं कशा पद्धतीचं ते जगणं आहे, ते जगणं त्यांनी वाचकांसमोर ठेवलं आणि त्याबरोबर मराठी साहित्याच्या सुद्धा कक्षा रुंदावल्या. हे एक महत्त्वाचं काम लक्ष्मण माने सरांनी केलेलं आहे. आता या कथासंग्रहाबद्दल बोलायचं, उद्ध्वस्त या कथासंग्रहाबद्दल बोलायचं, तर या कथासंग्रहांचं एक ठळक वैशिष्ट्य म्हणजे आत्ता आपल्याकडे असलेला वेळ, आपल्याला उपलब्ध असलेला वेळ, त्यामुळे यातल्या फक्त मी एक 2-3 ज्या गोष्टी की ज्या मला ठळकपणे जाणवलेल्या आहेत आणि त्या आपल्याला सांगणं महत्त्वाचं आहे, त्या गोष्टी मी आपल्याला सांगू इच्छितो. ते एक ठळकपणे जाणवलेली गोष्ट म्हणजे या संपूर्ण कथांमधून, ज्या कथा माणसांच्या आहेत, तिथल्या जगण्याच्या आहेत, तिथल्या स्त्रियांच्या आहेत, तिथल्या शेतकऱ्यांच्या आहेत, या सगळ्या वेदना, हा वेदनांचा एक ज्याला म्हणता येईल की हा संग्रह आहे असं म्हणूया. पण या सगळ्यातून एक मोडून पडत असलेलं गाव, मोडून पडत असलेला गावगाडा, ज्याला म्हणता येईल की संपत चाललेलं शिवाराचं जे वास्तव दर्शन आहे ते आपल्याला या संग्रहामधून, या संग्रहातल्या कथांमधून मिळतं. आणि ते म्हणजे हे सगळं एका ज्याला म्हणतात प्रबंधाच्या रूपामध्ये किंवा एखाद्या वैचारिक अशा स्वरूपाच्या मांडणीमध्ये हे सगळं जे काही बदल आहे, जो काही या जगण्यातला ताण आहे ते सगळं, पण ते ललित अंगाने या कथांमधून उमटलेले, ते खोलवर, अधिक खोलवर दाटपणे ज्याला म्हणतात ते आपल्याला भिडतं. हे जे काही मोडून पडणं आहे गाव शिवाराचं किंवा ह्याचं, मी तुम्हाला एक त्यातला हे वाचून दाखवतो. हे एका नाभ्याचं, नाभिकाचं एक सांगणं आहे, त्यात तो बोलतो आहे, संवाद आहे आणि त्यातलं हे त्या संवादातलं त्याचं बोलणं आहे. दाजी संधी हयात गेली गावाची हजामत करण्यात, बापानं तेच केलं, आजानं तेच केलं, आजा पंजापासनं गावकी केली. गावानं कवा हेट वागवलं नाही. गावातल्या गावात कितीबी वाकुडपणा असला तरी हजामतीला माणूस आपल्याकडंच येणार, वर्षाला ठरलेलं बलूतं मिळणार, शेतकऱ्याकडे पिकलं की आपलंच, दाणं ठेवायला जागा पुरत नव्हती. मी लहानगा होतो बघा तेव्हा सुगी झालती, अंगणात दिकून जागा उरली नव्हती, पाचून द्यानं बैत धावत होतं. गहू, हरभरा, ज्वारी, बाजरी, मूग, मटकी, करडी काय पिकल ती शेतकरी देत होता. संधी आबादी आबाद होती, त्यांना साळत कुणी गेलंच नाही, ना कुणाला त्याची गरज होती ना दखल होती. तेव्हा 5-50 घरांचा वाडा आता फार मोडला आहे, उपाशी तपाशीच मारावं लागतंय, सारी गावकी सोडून पळाली, कुणी पुण्या मुंबईला गेली, कुणी सातारा कोल्हापूरकडे गेली, तर कुणी फलटण बारामती धरली, पोटामागं सारं गाव पळतंय शहराकडे. हे एका संवादामध्ये त्यांनी एक ज्याला म्हणता येईल की ती त्या संपूर्ण जो एक त्या काळातला जो एक काळातली एक मोठी घडामोड होती, ती घडामोड या ठिकाणी सांगितली आहे की गावं रिकामी होत चालली आहेत आणि शहर आज आपण बघतो आहे की पुणे शहर किती फुगलेलं आहे. आज पुणे शहराच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकाकडे जाणं हेच मुश्किल झालेलं आहे.
या परिस्थितीला ही गावाकडची पलीकडची छोट्या गावातली ज्या भागांमध्ये आपण म्हणू की काही विकास पोचलेला नाही, शिक्षण नाही किंवा काय, या सगळ्यातून हे जे काही पोटासाठी कष्ट करण्यासाठी जागा शोधण्यासाठी ही सगळी माणसं जी पुण्या मुंबईकडे पळत आलेली आहेत आणि त्याने गाव ओस रिकामं रिकामं पडत गेलेलं आहे, ही गोष्ट आज आपल्याला इतक्या थेटपणे आपल्याला जाणवत आहे ती एका साध्याशा संवादामधून सरांनी या ठिकाणी मांडलेली आपल्याला दिसते. त्याचबरोबर हा जो काही गावचं गावपण संपत झाल्याचा जो काही भाग आहे तो गाव मोडतो आहे, शिवार मोडतं आहे, साऱ्या शिवारात गाव विस्कटून गेलं आहे. बघील तिकडं बंगलंच बंगलं, ज्याच्याजवळ पाणी खेळतं आहे त्याच्याजवळ बक्कळ दंडवलं, आणि जिथं काही नव्हतं तिथं आणखीनच बकालपण, दारिद्र्य, निरक्षरता, बेकारी, बिमारी यांनी माणसं गंजून गेली. आज आपण अनेक प्रकारे आपल्याला म्हणजे 90 सालापासून म्हणजे ज्या वेळेला जागतिकीकरण आपल्यावर उंबरठ्यावर होतं तेव्हापासून आजपर्यंत आपण या परिवर्तनाच्या आणि त्या आर्थिक ज्याला म्हणता येईल की भांडवलवादी किंवा त्यामधून येणाऱ्या परिवर्तनाच्या गप्पा आपण ऐकत आलेलो आहोत. आपल्याला दिसतं आहे की झाले आहेत मोठे मोठे टॉवर झाले आहेत, आता काय मेट्रो आणि काय वंदे भारत वगैरे वगैरे अशा सगळ्या ज्याला म्हणता येईल की हायफाय म्हणता येतील अशा प्रकारच्या गोष्टी चालल्यात, पण सामान्य माणसाच्या जगण्यावर काय परिणाम झाला आहे? सामान्य माणूस काय जगतो आहे? सामान्य माणूस आणखी खोल खोल कुठेतरी जाताना आपल्याला दिसतो आहे. हे असं विचित्र आणि विक्षिप्त असं परिवर्तन आपल्याला अपेक्षित होतं का? आपण ज्या एका चक्रातून दुसऱ्या चक्रात गेलो आणि त्या चक्रातून आपणच स्वतःला गरगर गरगर फिरवत आपण उद्ध्वस्त होत चाललो आहोत, आणि हे उद्ध्वस्तपण जे आहे हे आपल्याला प्रत्यक्ष त्या जगण्यातलं जे दर्शन आहे ते दर्शन आपल्याला या कथांमध्ये दिसतं. म्हणजे या सगळ्यामध्ये अनेक आत्ताची सर गोष्ट की AI किंवा ज्याला आपण म्हणू की चॅटबॉट हे शब्द आता आपण ऐकतो आहोत. ChatGPT हे आपल्याला ऐकलं असेल आपण याच्यामध्ये की हा एक नवा आविष्कार आहे की आता यंत्रमानव हे एक या AI आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या रूपानं आता आलेत, म्हणजे आता आलेत म्हटल्यापेक्षा ते आता सक्रिय झालेले आहेत. हळूहळू हळूहळू एकेका क्षेत्रामध्ये हे AI काय करणार आहे हे आपल्याला माहीत नाही आहे. आज आपण जे करतो आहोत, कालच मी एक कुणाचं रघुनाथ माशेलकरांच्या भाषणामध्ये त्यांनी म्हटलं होतं की नोकऱ्या राहतील पण ज्या जी कामं आहेत ती कामं राहणार नाहीत, त्यापेक्षा वेगळी काहीतरी म्हणजे तुम्हाला नवीन नवीन स्किल्स घ्या आणि नवीन म्हणजे पुन्हा तुम्हाला जगण्याच्या वाटा नव्यानेच शोधाव्या लागणार आहेत. तुमचं जगणं सुखकर होणार नाही आहे. आज जे आहेत, आज ज्यांच्याकडे क्वालिफिकेशन नाही आहे त्यांनी काय करायचं आहे? ह्या ज्या गोष्टी आहेत म्हणजे जे बदल घडत आहेत ते बदल समाजाला माणसाला उन्नती देणारे माणसाला मोठे करणारे बदल आहेत की उद्योग धंदे हा जो सगळा भांडवलवादी कारभार आहे त्याला आणखी उन्नत करणारे आहेत, त्यांनाही उन्नत करायला हरकत नाही. म्हणजे तेही खूप उन्नत झाले तरी हरकत नाही, पण ती उन्नती आपल्यापर्यंत पोचते कुठे? हे असं विचित्र आणि ज्याला म्हणता येईल की विरोधाभासी असा जो काही विकास आपल्याला दिसतो आहे आपल्या भोवती, हा ज्याला म्हणता येईल की हे या पुस्तकाचं गाभा आहे की माणसं आणखी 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 तळात चाललेली आहेत आणि जग म्हणते आम्ही विकास केला, आम्ही अमुक केलं तमुक केलं. तर हे जे काही आहे, ही जी काही वाताहत होते आहे सामान्य माणसाची, त्या वाताहती त्या सामान्य माणसाच्या वाताहतीचं दर्शन या पुस्तकामधून सरांनी घडवलेलं आहे. म्हणजे पैसा ही गोष्ट कालच्याही काळामध्ये मोठी होती, आजच्याही काळामध्ये, पण आजच्या काळामध्ये हा पैसा नुसता माणसाच्या डोक्यावर बसला नाही तर त्या पैशाने संपूर्ण माणसाचा मेंदूपासून संपूर्ण शरीर जे आहे ते ग्रासून टाकलेलं आहे. त्यामुळे आपल्या समाजामध्ये आपण म्हणतोच आपल्याला माहीत आहे की आपण विषम ज्याला म्हणू की विषम वातावरणातच आपण सगळेजण जगत आलो, मग ते सामाजिक आहे, सांस्कृतिक आहे, आर्थिक आहे, सगळ्या तऱ्हेच्या विषमतेमध्ये आपण केव्हापासूनच गुंतलेलो आहोत, आपण गुरफटलेलो आहोत त्या विषमतेत, आणि त्या विषमतेमधून बाहेर पडण्याचा कोणी मार्ग शोधत नाही, कुणीही त्याबद्दल काही सांगत नाही. आणि पैसा आला की विषमता दूर होईल हे जे काय एक मॉडेल आहे किंवा हे जे काय एक सांगितलं जात आहे तर ते काही खरं नाही, हे आता या सगळ्या गोष्टीतून आपल्या समोर आलं आहे की पैसा हा काही माणसाला
श्रीमंत करत नाही आणि विश्रीमंत म्हणण्यापेक्षा त्याला जगण्याला त्याच्या जगण्याला काही समृद्ध करत नाही. आणि तो पैसेवाल्यांच्याही बाबतीमध्ये खरं आहे आणि पैसे नसलेल्यांच्याही बाबतीमध्ये खरं आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या विषमतेची जी काही गडद अधिक दाट अशी जी काही विषमतेची रूपं आहेत ती आज आपण आपल्या आपल्या भोवती नव्हे आपल्या स्वतःमध्ये सुद्धा आपण ती पाहतो. आपलं जगणंसुद्धा आपल्याला या विषमतेमध्ये अडकलेलं आपल्याला दिसत आहे. एक साधं सुख समाधान आणि चैन आपल्याला मिळेनाशी झालेली आहे. त्यामुळे जागतिकीकरणातला हा जो काही एक बदल आहे मोठा याचं एक चित्र ज्याला म्हणता येईल ते चित्रसुद्धा मी आपल्याला या पुस्तकामध्ये कसं उमटलेलं आहे ते आपल्याला सांगतो. मारा मांगांचं जगणं आता काय खरं नाही. गावगाडा मोडतूया, शेताच्या बांधाला कोणी उभं करीना. शेतकरी उदार तर जगणं, शेतकरी राजा उदास तर जगणार कसं. शिवारात नुसतं ऊसच ऊस का खावं गरिबांनी. मांगोळ्यावर तर अवतकाळा आलेली. आकाडा सरवण सरावणात तर दातांची पानं गिळायची. ऊस नव्हता तेव्हा शेतात काय म्हणणं पिकत नव्हतं. कणसं खुडून आणली तरी भागायचं. निदान पाथरी चिगुळी तांदुळी काही ना काही घावायचं. कुणी अंगावर येत नव्हतं. शेंगांची काढणी लागली की सारा मांगुडा शेंगाच व्हाय शेंगाच हागायचा. पण आता सोनं झाली शेंग. कांद्याला कुत्रं हिंगत नव्हतं, त्याला पैका बारापैकी मिळायला लागला. आपला धंदा करावा तर त्याचं तिथं बी समधी बोंबाबोंब झाली. कुणी बांधाला घायपट ठेवीना, ठेवलं तर हात लावू देईना. हात लावू दिला तर पैका मागायला लागला शेतकरी. म्हणजे जे काही सहजपणे मिळू शकत होतं तेही मिळेन असं झालं. प्रत्येक गोष्टीला पैशाचं मूल्य आलं. प्रत्येक गोष्ट विकाऊ वस्तू बनली. प्रत्येक गोष्ट विक्रीची गोष्ट बनली. आणि खिशात पैसा असेल तरच जगायचं आहे ह्या एक सिद्धांत एक नियम ज्याला म्हणता येईल हा आला. हे सगळं चित्र जे आहे हे या कथांमध्ये दिसत आहे. या कथांमध्ये सगळी मी म्हटलं तसं ही सगळी उपेक्षित आणि अशी पण एक आहे की ही सगळी माणसं आहेत पण ती वेगवेगळ्या समाजाची आहे. ही काही एका विशिष्ट समाजाची माणसं आहेत असं नव्हे. त्यात भटके विमुक्त आहेत, दलित जाती आहेत आणि त्याचबरोबर ज्याला आपण म्हणू की सवर्ण म्हणता येतील किंवा थोड्याशा वरच्या जाती म्हणता येतील OBC असतील आणि त्याच्या तर त्याही लोकांचं त्याही त्यांचंही जगणं यामध्ये उमटलं आहे. आणि यामध्ये ही सगळी माणसं एका विशिष्ट परिस्थितीत आणि एका याच्यात जगत होती आणि तरीही त्यांच्यामध्ये एक प्रकार म्हणजे या सगळ्या विषमते सगळ्या गुणदोषांसहित ती जी काय व्यवस्था 80 आधीच्या किंवा आपण असं म्हणू की या आधीच्या काळामध्ये होती किंवा आहे त्यामध्ये ही माणसं आपल्या आपल्या गुणदोषांसह आपल्या आपल्या ज्या काही विषमतेचा भाग आहे त्याच्यासह पण एकोप्याने जगत होती किंवा एकमेकांना साथ देत जगत होती ती आज पूर्णपणे विस्कटलेली दिसत आहेत. आज सगळी माणसं ही फक्त स्वतःचा आपल्यापुरता आपला असा विचार करायला लागलेली आहेत. आणि हे सगळं नातं जे आहे ही सगळी माणसामाणसांची जी एक जोडणी आहे ती तुटत चालली आहे. आणि माणूस फक्त यंत्र एक ज्याला म्हणतो की खाणं पिणं सुख माझं जगणं आणि मी माझी या पद्धतीचं इतकंच फक्त विचार करून जगायला लागलेला आहे. ही विषमता जी आहे म्हणजे ही सामाजिक सांस्कृतिक आपण आर्थिक म्हणून त्याच्या पलीकडे जाऊन मानव माणसामध्ये जो एक विषम ज्याला म्हणता येईल की हा तयार झालेला पट आपल्याला दिसतोय तो अधिक ज्याला म्हणतो की आपल्याला घातक असा आहे. यामधलं आणखी एक जे वैशिष्ट्य आहे म्हणजे विषमतेचं जे काही रूप आपल्याला या कथांमधून दिसतंय एक भाग आणि त्याच्यानंतर स्त्रीचं जगणं. या कथेमध्ये ज्या स्त्रिया आहेत म्हणजे यातली कुठलीही कथा जी आहे म्हणजे काही तर त्या त्याला म्हणता येईल की स्त्री प्रधान कथा नाही आहेत. पण त्या मी म्हटलं तसं समाजप्रधान आहे किंवा एकूणच समाजाच्या रूप आपल्यासमोर ठेवणाऱ्या कथा आहेत. त्यामध्ये ही जी स्त्रीची दैना जी आहे स्त्रीचं जे काही जगणं आहे म्हणजे एका बाजूला परंपरेच्या काचात अडकलेलं आणि दुसऱ्या बाजूला जगण्याची सगळ्या बाजूनी कोंडी झालेलं अशा स्त्रिया आपल्याला या संग्रहामध्ये दिसतात. आणि ती खूप मोठी ज्याला म्हणता येईल की म्हणजे स्त्रीवादी साहित्यामधून स्त्रियांचं जगणं या पद्धतीने आलेलं आहे. पण
एका संवेदनशील माणसाने, एका संवेदनशील कार्यकर्त्याने आपल्या भोवतालच्या समाजात, आपल्या भोवतालात, आपल्या आसपासात ज्या स्त्रिया पाहिल्या, त्यांचं जगणं पाहिलं, त्यांच्याबद्दल इतकं कळवळ्याने त्यांनी त्यांना यामध्ये मांडलेलं आहे, हे खरोखरच ज्याला आपल्याला म्हणता एक ज्याला एक कौतुकाची असा शब्द मी वापरतो, म्हणतो काही योग्य नाही या ठिकाणी, पण असो यातला आता शेवटचा फक्त हा जो मुद्दा आहे तो मी सांगतो आणि थांबतो की या स्त्रिया, आता मी वेळेच्या अभावी मी यातल्या स्त्रीच्या जगण्याची उदाहरणं मी देणार होतो पण ती मी आता देत नाही, आपण ती या संग्रहातल्या कथांमधून नक्की वाचा असं मला वाटतं. शेवटी एक सांगतो की या कथा जिवंत आहेत, या कथांमधील परिस्थिती, माणसांचे स्वभाव, व्यवहार अस्सल आहेत, रोजच्या जगण्यातले अनुभव आहेत ते आतून आलेले आहेत, आतला कळवळा त्यातून व्यक्त होतो. या कथांमधली माणसं नैसर्गिक आहेत, त्यांची भाषा नैसर्गिक आहे, त्यावर मानवांनी कोणताही साज चढवलेला नाही, दिखाऊ सजावट करत शोभा वाढवण्याचा प्रयत्न केलेला नाही, हे या संग्रहाचं वैशिष्ट्य आहे. चितागती, पविशी, बैलामागं बैलका, पिलीव, भवत भवतळून असे प्रदेशविशिष्ट शब्द या कथा अधिक जिवंत करतात, त्या परिसराचं, प्रदेशाचं आपल्याला भान आपल्याला या कथा देतात. या कथा आपण मुळातून वाचाव्यात आणि त्याचा म्हणजे त्यातलं जगणं आपण समजून घ्यावं मला वाटतंय. आणि धन्यवाद, थँक्यू. धन्यवाद. मी यानंतर अरुण कोरे सरांना विनंती करतो की त्यांनी म्हणतो. आदरणीय श्रीपाल सबनीस सर, ज्यांच्या पुस्तकांसाठी आपण जमलो ते माझे मित्र लक्ष्मण माने, मनोहर सोनवणे आणि मेहता पब्लिशिंग हाऊसचे अखिल नेता आणि उपस्थित बंधुभगिनी. लक्ष्मणचं यशवंतराव चव्हाण आठवणी आणि अध्यायिका आख्यायिका हे पुस्तक माझ्याकडे आहे, त्या संदर्भासाठी मी बोलणार आहे. महाराष्ट्रामध्ये आज ज्या पद्धतीचं राजकारण आपण बघतोय, त्या राजकारणाचा विचार केला तर यशवंतराव चव्हाण ही आख्यायिका आहे हेच मान्य करावं लागतं. पण एक संदर्भ मुद्दा आपल्याला सांगतो, यशवंतरावांना महाराष्ट्रामध्ये भेटलेले आणि त्यांच्यासंबंधी त्यांनी साहित्य लिहिलेला असा एक मोठा वर्ग आहे, म्हणजे ज्यांना यशवंतरावांचा सहवास मिळाला, म्हणजे आमचे आता जवळपास 100 घरामध्ये असलेले आमचे ज्येष्ठ पत्रकार रामभाऊ जोशी असतील, राम प्रधानांसारखे अतिशय ज्येष्ठ सनदी अधिकारी असतील, लक्ष्मण मानेंसारखे विद्यार्थी चळवळीपासून त्यांना कनेक्ट झालेले आणि एक छानपैकी आयुष्य त्यांनी त्यांच्याबरोबर काढलं, आशीर्वाद घेतले आणि पुढे गेले आणि सामाजिक काम उभं केलं असे लक्ष्मण मानेंसारखे विद्यार्थी कार्यकर्ते आणि अरुण शेवट्यांसारखे एक तरुण असे एक पत्रकार, लेखक, कवी, ज्यांचा ह्या कवितेच्या माध्यमातून यशवंतरावांचा संबंध आला, या लोकांनी यशवंतरावांच्यावरती उदंड मराठीमध्ये लिहिलेलं आहे, त्यांची पुस्तकं आहेत. विशेषतः राम प्रधान यांची जी पुस्तकं आहेत, ही पुस्तकं यशवंतरावांची संसदीय कारकिर्द, प्रशासकीय कारकिर्द आणि त्यांचं एकूण राष्ट्रीय नेतृत्व काय पद्धतीचं होतं यासंबंधी आपल्याला लक्ष वेधणारी पुस्तकं आहेत. अरुण शेवते यांची पुस्तकं आठवणींच्या मुलाखतींच्या स्तरावरती आहेत, रामभाऊ जोशींची देखील मुलाखती आठवणींच्या स्वरूपात आहेत, काही प्रमाणात नरोभाऊ लिमांनी पण लिहिलेलं आहे. पण लक्ष्मणचं आणि यशवंतरावांचा जो संबंध आहे ना हा वेगळा आहे. या पुस्तकाची अर्पण पत्रिका बघितल्यानंतर आपल्याला काहीतरी आतमध्ये हलतं. काय अर्पण पत्रिका आहे? यशवंतरावांनी ज्याला मुलगी मानले, जे माहेरपण केले, त्या शशीला प्रेमपूर्वक आणि नंतर हे पुस्तक सुरू होतं. मग लक्ष्मणचं मनोगत आहे, विनायक पाटलाने एक छोटंसं टिपण दिलेलं आहे आणि नंतर ती पत्र आहेत. या पत्राची रचना लक्ष्मणने अशी केलेली आहे की सुप्रिया पवार त्यावेळच्या किंवा सुप्रिया सुळे यांना उद्देशून त्यांनी या पत्रांची सुरुवात केलेली आहे. एक नव्या पिढीला यशवंतराव समजावेत हा हेतू या पुस्तकातल्या पत्रांच्या लेखनामागे आहे, त्यामुळे सुप्रियाचं नाव घेऊन त्यांनी ती पत्रांची सुरुवात सगळ्या ठिकाणी केलेली आहे. आणि लक्ष्मण काका, म्हणजे मी स्वतः 2-3 कार्यक्रमात सुप्रिया सुळे या लक्ष्मणला लक्ष्मण काका म्हणतात हे मी ऐकलेलं आहे. चिरंजीव सुप्रिया सप्रेम जयभीम या पद्धतीने पत्राची सुरुवात आहे आणि त्या सगळ्या पत्रांच्यामध्ये यशवंतरावांचं एका बाजूनी चरित्र, दुसऱ्या बाजूनी लक्ष्मणचं आत्मचरित्र असा तो मला
दुपेरी असा प्रवास त्या सगळ्या पत्रांच्यामध्ये दिसतोय. पण आणखीन काय काय ह्या पुस्तकांच्यामध्ये, महाराष्ट्रामधलं राजकारण समाजकारण या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये दिसत आहेत. आणि यशवंतराव किती वेगळ्या पद्धतीने संवेदनशील पद्धतीने काम करणारे नेते होते हे या पुस्तकातून आपल्याला खूप तीव्रतेने जाणवतं. मला आठवतंय की मी यशवंतराव जेव्हा मुख्यमंत्री झाले महाराष्ट्र स्थापन होण्याच्या काही दिवस अगोदर मार्च 1960 यशवंतरावचं सांगलीला भाषण झालं होतं. ते भाषण आजही आपल्याला सह्याद्रीच्या वारेमध्ये वाचायला मिळेल. महाराष्ट्राची सफर असं त्या शीर्षक आहे त्या भाषणाचं. आणि त्याच्यामध्ये यशवंतरावांनी संपूर्ण महाराष्ट्रात एक आराखडा उभा केला आहे की आपल्याला महाराष्ट्रामध्ये प्रश्न कोणते कोणते आहेत आणि आपल्याला काय करायचं आहे. यशवंतरावांनी एका गोष्टीवर भर दिला आहे की आपल्याला आपल्या ग्रामीण भागातल्या अस्पृश्य बांधवांशी मनं जोडायची, आपल्याला मराठवाडा विदर्भातल्या लोकांच्यासाठी काम करायचे, त्या लोकांना जोडून घ्यायचे. असे खूप छान मुद्दे यशवंतरावांनी त्या पत्रात मांडलेले आहेत. मला त्या पत्राची काहीशी झलक यातल्या सुप्रियाला लिहिलेल्या लक्ष्मणी जी पत्र लिहिली त्या पत्रांच्यामध्ये दिसते. 41 पत्र साधारणतः यामध्ये आहेत. यशवंतरावांची जन्मशताब्दी 2013 झाली, 12-13 झाली, त्यावेळेला मी पण काही लेखन केलेलं होतं. त्यावेळेला मी श्रीनिवास पाटील, त्यानंतर आपले मोहन धारिया यांच्याशी गप्पा मारल्या होत्या, त्यांच्या काही मुलाखती मी केल्या होत्या. अगदी त्याच्या अगोदर मी सोलापूरच्या वृत्तीला सोलापूरला लोकमतला असताना मी काही काळ भेटायला नादो महानोरांना गेलो होतो. मग अशी जी नावं सांगितली महाराष्ट्रातली त्यात महानोरांचं एक नाव आपल्याला घेतलं पाहिजे, महानोर. महानोरांनी पण यशवंतरावांना त्यांना चांगला सहवास मिळाला आणि यशवंतरावांच्या समोर त्यांनी चांगले दिले. तर मी यशवंतरावांच्या समोरात भेटायला त्यांना गेलो होतो तेव्हा ते म्हटले की आजचा महाराष्ट्र ही गोष्ट 1999 ते म्हटले आजचा महाराष्ट्र हा यशवंतरावांना पारखा झालेला आहे. मी माझ्या त्या लेखाचं शीर्षक तेच होतं. आज हे पुस्तक वाचताना आठवणी आहेत, यशवंतरावांची खूप आठवणी लक्ष्मणी लिहिलेल्या आहेत, त्या सगळ्या आठवणी डोळ्यामध्ये पाणी आणणाऱ्या. त्यातली एक आठवण तर मला अगदी विलक्षण अशी चटका लावून गेली. ती आठवण म्हणजे लक्ष्मणला यशवंतराव जावई म्हणायचे, आमचे पलटणचे जावई. आणि त्या सगळ्या याच्यामध्ये यशवंतरावांच्या असं लक्षात आलं की लक्ष्मणच्या बायकोचं म्हणजे आपल्या मुलीचं माहेर तुटलेलं आहे. आणि त्यावेळेला यशवंतरावांनी कोल्हापूरला गेल्यानंतर शशीच्या कुटुंबियांना वडिलांना बोलवून सांगितलं की काय आपण शाहू महाराजांच्या नगरीत राहतो आणि या नगरीमध्ये आपण हे एवढे संबंध पण ठेवत नाही जात बदलली म्हणून काय शाहू महाराजांनी आपल्याला सांगितलं काय. आणि मग त्यांच्या लक्षात येतं की एवढा मोठा माणूस आपल्याला भेटायला येतोय, आपल्याला बोलवतोय पेढीवरनं. आणि त्या पेढीवरनं बोलवल्यानंतर मग ही सगळी मंडळी सातारला भेटायला त्यांच्या घरी जातात. तेव्हा आपले वडील आणि काका बघितल्यानंतर शशीला जो आनंद होतो तो आनंद या पत्रामध्ये सुप्रियाला सांगताना लक्ष्मणी लिहिला. हे रिलेशन जे आहेत, एका बाजूने लक्ष्मणी एका पत्रात असाही उल्लेख केला आहे की यशवंतरावांचं मंत्रिमंडळ म्हणजे फक्त लोकांची एक अशी एक गर्दी नव्हती, मोठ नव्हती बांधलेली, तो कुटुंबाचा मेळा होता, कौटुंबिक मेळा होता. मला स्वतःला आपल्या मुलीचं माहेर तुटलं आहे आणि ते माहेर तुटण्यासाठी ज्याचा आतडं तुटतं आहे असा एक वेगळा बाप या निमित्ताने यशवंतरावांचे व्यक्तिमत्व बघायला मिळाला आणि तो बाप तुम्हाला आम्हाला स्पर्शून गेला. त्यामुळे मला असं वाटतं की एक वेगळ्या प्रकारचं व्यक्तिचित्र, वेगळ्या प्रकारचं व्यक्तिमत्व लक्ष्मणनी या पुस्तकातून उभं केलं आहे. आज महाराष्ट्राच्या राजकारण्यांनी या पुस्तकाची अनेक वेळा वाचून त्यासंबंधी चिंतन करावं अशा स्वरूपाचं हे पुस्तक आहे. याचं कारण असं की आजचं आमचं राजकारण सगळं बिघडलेलं आहे. आणि खुद्द शरद पवार म्हणजे ज्यांना यशवंतराव मानसपुत्र मानायचे असं शरद पवार सांगतात. त्यामुळे या सगळ्या ह्याच्यामध्ये देखील आपण बघितलं पाहिजे की शरद पवारांचं राजकारण हे यशवंतरावांच्या राजकारणासारखं मूल्याधिष्ठित नाही हे पण लक्षात घेतलं पाहिजे. आपण त्यांचं राजकारण आहे, व्यावहारिक आहे, सगळं आहे, शाहू फुले आंबेडकर ते बोलतात, पण हे व्यावहारिक राजकारण असेल. पण हे राजकारण यशवंतरावांनी ज्या मूल्यांना आधार देऊन पुढे नेलं ते राजकारण आहे की नाही असा प्रश्न माझ्यासारख्या पत्रकाराच्या मनामध्ये आज पडतो. अशी परिस्थिती आज अवतीभूती आहे. तर मला स्वतःला असं वाटतं की ही खूप काळजी घेण्यासारखी महाराष्ट्रामधली परिस्थिती आहे. काय भाषेमध्ये बोलतायत लोक, काय भाषेत बोलतायत नेते, काय भाषेत शिवाय देत आहेत. आणि जेव्हा यशवंतरावांचं याचं मी पाहतो यात आणखीन एक भाग आहे. खरं म्हणजे महात्मा फुले समुद्र प्रतिष्ठानचे कोणी लोक आहेत की नाही मला माहिती नाही आहे, पण यात एक नमस्कार. याच्यामध्ये एक फार मोठा भाग असा आहे की बाबांच्या प्रश्नासंबंधी, बाबाडावांच्या कामासंबंधी यशवंतराव खूप आस्था आहे आणि त्यासंबंधी लक्ष्मणशी बोलतायत, बाबांशी बोलतायत.
आता खरं म्हणजे 1971-72 कुकडी धरणाचा जो भूमिपूजन समारंभ झाला त्या कुकडी धरणाच्या भूमिपूजन समारंभामध्ये ते एक ताट उधळलं गेलं, बाबांच्यावरती लाठीमार झाला आणि त्या लाठीमारामध्ये बाबांच्या डोळ्याला हानी झाली आणि बाबांचा एक डोळा डावा डोळा गेला त्याच्यामध्ये. यशवंतरावने 10-12 वर्ष माहिती नव्हतं, लक्ष्मण म्हटलं की तो त्या अरे म्हटले मला सांगितलं नाही कोणी म्हटले, पण बाबांच्या कामाशी ते अधिक जोडले गेले कारण बाबा ज्या पद्धतीने जेधे जवळकर भालेकर यांच्या समजेचं साहित्य काढत होते महाराष्ट्रामधल्या या सगळ्या प्रागतिक पुरोगामी अशा स्वरूपाच्या विचारधारा ज्या 1900 शतकातल्या होत्या त्याच्या संबंधीचं काम करत होते, त्या कामासंबंधी यशवंतरावांना आस्था होती आणि त्या सगळ्या कामाची माहिती ते लक्ष्मणकडनं घेत होते. नंतर बाबांशी पण ते बोलायला लागले, बाबांच्याबरोबर अनेक कार्यक्रमांमध्ये यायला लागले आणि त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये यशवंतराव आणि बाबा आढाव हा एक ऋणानुबंध या पुस्तकातून आपल्याला दिसतो आणि मला वाटतं तो फार महत्त्वाचा आहे. आज गेल्या वर्षी जयदेव गायकवाडांच्या पुस्तकाच्या प्रकाशनासाठी मी शरद पवारांना भेटायला गेलो होतो आणि शरद पवार असं म्हटलं की आंबेडकरांच्यावरचं पुस्तके मी येणारच. आंबेडकर म्हटल्यानंतर आम्हाला पर्यायाने बाबासाहेबांच्या समोर वाचायला मला नवीन आवडतो, मी स्वतः वाचत असतो आणि जयदेवच्या पुस्तकाच्या कार्यक्रमात आले तर आम्ही चर्चा करत होतो की कुणा कुणा पाहुण्यानं बोल, मी शरद पवारांशीच आम्ही चर्चा करत होतो की सर आम्ही जर पाहुणे शोधतोच आता, ते सहज म्हणून गेले हे शरद पवार. ते म्हटले की बाबांना बोलायला हरकत नाही, बाबांचा विचार आमच्या बाबांचं नाव आमच्या यादीमध्ये होतं पण आम्ही त्यांच्यासमोर काही त्याचा उल्लेख नव्हता केला. मग बाबांना आम्ही सांगितलं, बाबा आणि शरद पवार असे दोघे त्या कार्यक्रमाला गेल्या वर्षी बालगंधर्वमध्ये होते, आनंद सरफ त्या कार्यक्रमाला गेल्या वर्षी तिथे आलेले होते मला आठवतं. मला सांगायचा मुद्दा असा की बाबांच्या कामासंबंधी यशवंतरावांच्या पिढीला जी आस्था होती तीच आस्था आज शरद पवारांना वाटू लागलेली आहे आणि हे एका अर्थाने सूचना आहे असं मी म्हणेल महाराष्ट्राच्या राजकारणातलं समाजकारणातलं. पण या पुस्तकाचं आणखीन वेगळे पण काय म्हणजे मला असं वाटतं की ज्या सुप्रिया सुळेला उद्देशून ही पत्र लिहिलेली आहे तिच्या पिढीमधले जे सगळे आज राजकीय नेते आहेत, तरुण नेते, मध्यमवयीन नेते, प्रौढ नेते, या सगळ्यांना गिरवावेत असे अनेक धडे त्याच्यात आहेत, अनेक धडे. त्याच्यामध्ये कार्यकर्त्याला एखादा शब्द देणं आपण आणि त्या कार्यकर्त्याला शब्द दिल्यानंतर तो पाळणं आणि त्याचा पाठपुरावा करणं याचं एक उदाहरण लक्ष्मणी एका पत्रामध्ये कृष्णचंद्र गोहिंटेच्या संदर्भात दिलेलं ते असंच एक वेगळं उदाहरण. मला असं वाटतं की खूप वेगळ्या प्रकारचं एक व्यक्तिमत्व यशवंतराव चव्हाण नावाचं व्यक्तिमत्व महाराष्ट्रामध्ये होऊन गेलं. आता याच्यावरती महाराष्ट्रातलेच नाही पण देशातले राजकारणी विश्वास ठेवतील की नाही अशी परिस्थिती आजच्या राजकारणाने निर्माण केलेली आहे. मला मात्र लक्ष्मणच्यामुळे आणि मी पत्रकार असल्यामुळे अगोदरच्या काही काळात देखील मला यशवंतरावांचा थोडासा सहवास काहीसा सहवास मिळाला होता. सकाळमध्ये मी होतो आणि आम्ही चांगली वक्तृत्व कला या विषयावरती एका दिवाळी अंकासाठी एक सेशन केलं होतं. त्यावेळेला नानासाहेब गोरे, राशम वाळिंबे, शिवाजीराव भोसले, यशवंतराव चव्हाण अशा सगळ्यांना पत्र लिहायची होती. मला मुणगेकर सरांनी डुमरे असं म्हटले की अरुण पत्रांचा ड्राफ्ट तुम्हीच करा आणि तुम्हीच ती पत्र पाठवायची व्यवस्था करा. पण म्हटलं नाही सर तुमची सही लागेल की नाही, यशवंतराव काही मला तसे ओळखणार. मुणगेकरांच्या सेने आम्ही ती पत्र पाठवली आहे. ह्या सगळ्या वक्त्यांना पत्र केली, लेखकांना पत्र केली, सगळ्यात पहिलं उत्तर जे आलं ते यशवंतरावांना आणि अतिशय सुंदर प्रश्नांची उत्तर दिलेली होती. आणि दुर्दैवाने आपल्याला सांगायला पाहिजे की 84 साल होतं ज्या वर्षीचा दिवाळी अंक आमचा आला, दिवाळी अंकांच्या मानधनाची आम्ही लिस्ट करण्यासाठी बसलो आणि आता या पुढच्या आठवड्यात शेक काढून पाठवायचे. या दरम्यानच यशवंतरावांच्या निधनाची बातमी, यशवंतरावांची निधनाची बातमी धक्कादायकच होती. आणि त्या काळात पंतप्रधान नुकते झालेले राजीव गांधी यांच्या मनामध्ये त्यांचं मार्गदर्शन घेण्याचं देखील होतं. सकाळमध्ये असताना तो एक संबंध आमचा आला. मी तुम्हाला सांगतो की राजकारणी नेत्याबद्दल किती आदर असतो. 81 साली यशवंतराव सकाळमध्ये आले होते. यशवंतराव कधी पुण्यामध्ये असले आणि सकाळचा वाढदिवस असला तर ते 1 जानेवारीला सकाळच्या वाढदिवसाला 500 रुपये द्यायचे. आता इथे मला समोर अनेक दिसत आहेत, अतुल पानकटी दिसतोय, श्याम बुरके दिसत आहेत, आनंद सराफ दिसतोय, दीपक मस्के दिसत आहेत, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, अशोक पटांगळे आहेत, आपल्याला माहिती आहे की आपण 1 जानेवारीला सकाळच्या वाढदिवसाला जातो. यावर्षी पण बाबा 1 जानेवारीला सकाळच्या वाढदिवसाला तिकडे आलेले होते. मी सकाळमध्ये उपसंपादकच होतो. मला मुणगेकर सर म्हटले की यशवंतराव येणार आहे. ते म्हणजे आम्ही न्यायला खाली जातो पण म्हटले जाताना धावपळ दिली सगळी, तू त्यांना सोडायला गाडी पण जा. यशवंतरावनं आणायला तेव्हा सकाळचा 5 सुपारीचा समारंभ हा 3-या मजल्यावरती होता सकाळच्या मीटिंगच्या. सर गेले आणायला, बानुबाई कोयजी पण होत्या, वरती आले यशवंतरावजी, सरांच्यावर गप्पा मारत होत्या. मी होतो, माझे वडील मुद्दाम आले होते. माझ्या वडिलांना मी म्हटलं की आज कदाचित यशवंतरावची शक्यता, वडील आता माझी पूर्वा थोरली मुलगी माझ्या कडेवर होती. तर मला बापू म्हटले की अरे अरुण म्हटले यशवंतरावांचा माझा परिचय करून दे. इतकी गर्दी होती धावपळ, मला काय माहिती सगळी VIP सगळ्या होती.
पण दिखता दिखता मी वडला यशवंतरावने म्हटलं की सर साहेब म्हटलं माझे वडील म्हटलं अरे वा व्हेरी गुड व्हेरी गुड काय अरुणने चांगलं केले जोरात सकाळमध्ये उपसंपादक वगैरे माझ्या पाठीवर थापली काय म्हटलं अरुणी मुलगी का म्हटलं हो पूर्वा थोरली मुलगी पाठीवरती छानपैकी थापली वा वा छान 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 माझे वडील तुम्हाला सांगतो त्यानंतर आठवड्याभर माझ्या बायकोला आणि आमच्या नातांना सांगत होते यशवंतरावनी पूर्वाला आशीर्वाद दिला आहे अरुणच्या पाठीवरती शाबासकीची थाप दिली हा जो क्षण असतो हे माझ्या वडिलांना का वाटलं माझ्या वडिलांना काही राजकीय नेते माहिती नसतील का गांधीजीने पण माझ्या वडिलांनी पाहिलेलं होतं पण यशवंतरावांचा तो स्पर्श माझ्या आपल्या नातीला यशवंतरावांनी हे केला माझ्या मुलाला त्यांनी शाबासकी दिली मला असं वाटतं की हे जे यशवंतरावांचं नातं होतं हे नातं मला सकाळमध्ये असताना पाहायला मिळालं 84 मी मागाशी अनुभव तुम्हाला सांगते तर त्यांचा लेख आला आणि तो लेख छापला पण तो लेख छापल्यानंतर त्यांचं पुढच्या सकाळी प्रक्रिया करेपर्यंत यशवंतरावजी गेलेले होते यशवंतरावांची या निधनापूर्वीची आमची जी भेट झाली लक्ष्मण मानेच्या पुस्तकाच्या निमित्ताने ते म्हणजे बंद दरवाजे हे सकाळमधलं सदर होतं या सदराचा एक अतिशय चांगलं पुस्तक ग्रंथालयाने काढलं आणि त्यानिमित्ताने एक छोटीशी चर्चा भारत इतिहास संशोधक मंडळात ठेवली ते एक शेवटचं पत्र यशवंतरावांच्या संबंधातलं त्यांनी लक्ष्मणी मुद्दाम त्याचा उल्लेख केलेला आहे आणि ते इतकं सुंदर आहे तर तो कार्यक्रम खूप छान झाला आणि कार्यक्रम झाल्यानंतर कार्यक्रम चालू असताना यशवंतरावांच्या डोळ्यातून अश्रू व्हायला लागले मी त्यावेळेला नंतर एक जवळपास एक 15-20 वर्षानंतर एक लेख लिहिला होता की जेव्हा यशवंतरावांच्या डोळ्यात अश्रू येतात असं मी लेख लिहिला होता सांगायचा मुद्दा असा की यशवंतरावांनी आठवण काय सांगितली यशवंतराव म्हणजे मी कराड ते मुंबई या मुंबई प्रवासामध्ये कराड ते मुंबई मुंबई ते दिल्ली या प्रवासामध्ये उपरा वाचत होतो बंद दरवाजे वाचत होतो तर बंद दरवाजे वाचत असं माझ्या लक्षात आलं की माणसाला जनावरापेक्षा देखील नीट हीन वागवलं जात आहे आणि माझ्या पाठीमागच्या बाजूला विमानाच्या सीटवर एक बाई कुत्रं घेऊन बसलेली आहे आणि त्या आठवणीने यशवंतराव थांबले क्षणभर आणि आम्ही पाहिलं सगळ्यांनी की डोळ्यामधून त्यांच्या अश्रू यायला लागले म्हणजे ही वॉज रिअली मूव्ह दॅट मोमेंट अगदी अक्षरशः ते असे भावविवळ झाले यशवंतरावजी आणि आम्ही सगळेजण तेव्हा काही वेळ सुन्न होऊन गेलो होतो मला तो अजूनही यशवंतरावांचा तो चेहरा आठवतो आहे पण यशवंतराव आम्ही किती पद्धतीने बघितले मी तुम्हाला सांगतो सकाळमध्ये असताना यशवंतराव पुण्यामधल्या कार्यक्रमांना घ्यायचे एकदा एस पी कॉलेजच्या मैदानावर नॅशनल बुक ट्रस्टचं प्रदर्शन होतं त्या प्रदर्शनाच्या निमित्ताने यशवंतराव आले सकाळी उद्घाटनाला आले होते आणि संध्याकाळी तरकडी देताना ते एकत्र कार्यक्रमाला असते उद्घाटनाला आले तेव्हा तुम्हाला सांगतो साधारणतः 65 स्टॉल होते या 65 स्टॉलवरनं ते निघाले आणि 41 स्टॉल झाले असतील समोरून त्यांना एस पीच्या मैदानाच्या मधल्या बिंदूवरनं येताना गोमा पवारांनी भालचंद्र नेमाळी दिसली यशवंतराव थांबले ते सगळे बाकीचे सगळे लोक थांबले एकदम सबकले की यशवंतराव थांबले साहेब थांबले नेमाडी आणि गोमा पवार पुढे आले दोघांच्या हात यशवंतरावांनी हातात घेतली नेमाडी साहेब काय म्हणतात पवार साहेब काय म्हणतात चला नेमाडी आणि गोमा सर असं म्हटले की आम्ही तुमच्यासाठी चालू म्हटले कार्यक्रम मग ते दोघांना घेऊन पुढे निघाले आणि पुढे उरलेले स्टॉल त्यांनी बघितले पुस्तकं पाहत होते प्रत्येक स्टॉलवर पुस्तकं मी तुम्हाला सांगतो अनेक काँग्रेसचे नेते अनेक विरोधी पक्षांचे नेते असे नग नेते मी बघितले साहित्य संमेलनाच्या प्रदर्शनामध्ये पुस्तकं बघत नाहीत नुसते कवर बघतात एका तर गृहस्थांनी असं केलं होतं मी त्यांना म्हटलं देखील त्या मंत्र्यांना सातारच्या संमेलनामध्ये प्रदर्शनाचं उद्घाटन केलं आणि नंतर त्यांनी त्या एका थर्मोकोलच्या पुस्तकाला हात लावला म्हटलं खऱ्या पुस्तकाला हात लावा की म्हटलं तुम्हाला मुख्यमंत्री व्हायचं महाराष्ट्राचं यशवंतरावांचा वारसा आहे मुख्यमंत्री व्हायचं असेल तर पुस्तकं वाचलीच पाहिजेत असं मी त्यांना गमतीने म्हटलं सांगायचं म्हणतो असं की हा एवढा मोठा व्यासंगी माणूस शरद पवार आम्हाला एक आठवण नेहमी सांगायचे शरद पवार लंडनच्या दौऱ्यावर होते आणि लंडनचे माजी पंतप्रधान विल्सन यांची त्यांची एका ठिकाणी भेट झाली लायब्ररीतच भेट झाली तर ते म्हटले की आमचे परममित्र यशवंतरावजी काय म्हणतात असं विल्सनने त्यांना विचारलं तर ते म्हटले की नाही अलीकडेच त्यांचं निधन झालं ते पवारांना म्हटले की आमचा आनंदाचा भाग म्हणजे ते इकडे आल्यानंतर आम्ही पुस्तकांच्या संबंधी बोलायचो आणि पुस्तकांच्या दुकानावर मी जायचो हे शरद पवार आठवण आम्हाला अनेकदा सांगायचे नामदेवच्या बरोबरच्या एका कार्यक्रमात आणि नंतर 2-3 कार्यक्रमात त्यांनी ही गोष्ट सांगितली आम्हाला की मुंबईला दिल्लीमध्ये जर मी गेलो तर मला यशवंतरावजी फोन करायचे की शरद कुठे आहेस का वेळ मोकळा आहे का संध्याकाळी आज नामदेव रसाळ येणार आहे आज विलास वाघ येणार आहेत आज महानोर येणार आहेत कविता ऐकायला तू येशील का मला असं वाटतं की हा जो एक संस्कार होता ना हा संस्कार वेगळा होता वर्षावरती शरद पवारांनी ही यशवंतरावांचं हे जाणीव ठेवून लक्ष्मण माने यांच्या संस्थेच्या 50-60 लोकांना बोलवलं होतं की भटक्यांच्यासाठी आपल्याला काही काम करायचं तुम्हाला सांगतो यू कॅन्ट इमॅजिन आज आपण पाहतो हे मंत्री संत्री मुख्यमंत्री सगळे बोलतात काय वेळ त्यांना किती असतो काय असतो स्वतःचीच गडबड करतात त्या दिवशी 3 तास दुपारी 3 ते संध्याकाळी 6
मी लक्ष्मण माने, बाबा आडाव, नरेंद्र दाभोळकर आणि लवचट अशा मी सगळे त्या कार्यक्रम गेलो होतो. सोलापूरवरून भीमराव जाधव गुरुजी आले होते. या सगळ्या प्रक्रियेमध्ये शरद पवारांनी 3 तासामध्ये 2.5 तास सगळ्यांचं ऐकून घेतलं आणि 5:30 त्यांनी आपलं बोलणं सुरू केलं. 5:30 ते 6 बोलले, काही निर्णय घेतले आणि नंतर ती बैठक आमची संपली. मला असं वाटतं हा जो वारसा आहे यशवंतरावांचा, हा वारसा हा एक अतिशय सच्छील अशा राजकारण्याचा वारसा आहे आणि समाज बदलण्याची ज्याची इच्छा आहे अशा राजकारण्याचा वारसा आहे. आणि त्यामुळे या पत्रांच्यामधलं मला काय काय तुम्हाला वाचून दाखवायचं असं म्हटलं तर खूप पंचायत होईल. पण मी मुद्दाम विनंती करेल, आज शिल्पा सबनीस सर पण आहे, लक्ष्मण पण आहे, पण मी मुद्दाम आपल्याला सांगेल असं की या पुस्तकावरती खरं म्हणजे चांगल्या प्रकाराने चर्चा व्हायला पाहिजे. नागरिकशास्त्राच्या संदर्भात, समाजशास्त्राच्या संदर्भात आणि साहित्याच्या संदर्भात, कारण लक्ष्मणची शैली अतिशय हृदयस्पर्शी अशी शैली आहे, अतिशय स्पर्श करणारी शैली आहे. तुम्हाला मन कातावतं, मनाला चटका बसतो. म्हणजे विशेषतः मी मगाशीचं एक उदाहरण दिलं की यशवंतरावांनी आपल्या मुलीचं माहेर परत जोडून दिलं हा जो प्रसंग असलेलं पत्र आहे ना, हे पत्र म्हणजे तुमच्या डोळ्यामध्ये पाणी झालं पाहिजे. गेल्या वर्षी किटाळचं जेव्हा प्रकाशन झालं तेव्हा किटाळ वाचून देखील आपल्याला अनेक वेळा असं पाणी येतं हे मी गेल्या वर्षीच्या कार्यक्रमात सांगितलेलं होतं. पण या पुस्तकाने यशवंतरावांचं एक अतिशय हृदय सुसंस्कृत आणि या राज्याचा बाप कसा असावा, या राज्याचा नेता कसा असावा आणि या देशाला, राज्याला दिशा देणारा, दिशा देणारं बोट कसं असावं, तर ते यशवंतरावांचं. मला असं वाटतं की यशवंतरावांनी एक फार मोठं योगदान या भारताच्या संसदीय लोकशाहीला दिलेले आणि महाराष्ट्र उभारणीच्या काळामध्ये यशवंतरावांनी जे काही काम केलेले त्या कामाची आज बरोबरी कोणीही करू शकणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, मनसे, शिवसेना, शिवसेनेचे दोन्ही गट, भारतीय जनता पक्ष विशेष करून, या सर्वांनी यशवंतरावांची नव्याने आठवण करावी आणि महाराष्ट्राचं राजकारण त्या दिशेने देता येईल का असा प्रयत्न करावा. आणि त्यासाठी हे पुस्तक म्हणजे ओनामा आहे, हे पहिलं पुस्तक आहे. या पहिल्या पुस्तकाचं वाचन त्यांनी करावं आणि आपली भाषा सुधारते का, आपल्या भाषेमध्ये काही अभद्र शब्द येत नाहीत ना, असा एक प्रयोग करून पाहावा असं आवाहन करतो. लक्ष्मणला मनपूर्वक धन्यवाद देतो, मेहता प्रकाशनाला धन्यवाद देतो आणि लक्ष्मणच्या ह्या पुस्तकावरती निश्चितपणे एक व्यापक असं दिवसभरचं चर्चासत्र घ्यावं असं माझ्या मनात आहे. निश्चितपणे मी पुण्यातल्या काही संस्थांना, अभ्यासकांना बरोबर हे काम करेल. आपण सर्वजण माझं मनोगत ऐकलं, धन्यवाद. दोन्ही अभ्यासू चिकित्सक वक्त्यांच्या बोलण्यात वेळेचा उल्लेख वारंवार आला. साहिल इथे आहे आणि आता खोरेसरांनी सुतोवाचक केलं आहे, तर सगळ्यांच्या वतीने मला असं साहिल मेहतांना सुचवावं असं वाटतं की या तिन्ही पुस्तकावरती आपल्या बुक गॅलरीमध्ये आपण एक दीर्घ चर्चेचा कार्यक्रम आयोजित करायला पाहिजे आणि आपण खोरेसरांचं त्याच्यामध्ये मार्गदर्शन घेऊया. मानेसरांना विनंती करतो की त्यांनी बोलावं. आपल्या या प्रकाशन सोहळ्याचे अध्यक्ष माझे मित्र डॉक्टर त्रिपाल सबनीस सर, सोनवणे सर, माझे सहकारी मित्र अरुण खोळे, सर्व उपस्थित मान्यवर भावना आणि बहिणी, मी काही फार बोलणार नाही, मला सबनीस सरांचं ऐकायचं आहे. आणि मी जे काही मांडले ते आपल्या सगळ्यांच्या समोर आहे, त्या फार मी बोलत नाही. एक फक्त दोनच मुद्दे सांगतो. पहिला असा आहे की आपणच आपल्याला आता चिमटा काढून विचारलं पाहिजे की आपण जिवंत आहोत काय. आणि आपण जिवंत असण्याची पहिली जी खूण आहे ती आहे आपण संवेदनशील आहोत काय. आपण संवेदनशील नसू आणि नुसतेच जगत असू तर आपण मेलेल्या प्रेतासारखे आहोत. म्हणजे माणसाचा मृत्यू दोनदा, एकदा मनानं होतो आणि एकदा शरीरानं होतो. तर आपण मेलो का जिवंत आहोत. मग जिवंत असू तर आपल्या परिसरामध्ये
घडणाऱ्या या ज्या प्रचंड वेगानं घडणाऱ्या घटना आहेत यांचा आपला काही संबंध आहे की नाही? की आपण आव्हाळात न पडलो आहोत की जमिनीत न उगवलो आहोत? आपण नेमके आहोत कोण? ज्यांनी हा प्रश्न मला मोदींपासून ते अगदी सामान्य माणसापर्यंत विचारायचे की काय काय नेमकं, म्हणजे इतकी माणसं मरतात मधल्या काळामध्ये आपण पाहिली की ती म्हणजे अक्षरशः बधिरता येऊन जाते की असं वाटतं. मी परवा सरांना पण म्हटलं की नाही लिहावं असं वाटत आता. कशासाठी लिहायचं आणि कुणासाठी लिहायचं आणि कोण वाचतंय? म्हणजे आपण लिहिलं तर कुणी वाचेल असंच जेव्हा लेखकाला वाटत नाही तेव्हा मला असं वाटतं की लेखन बंद केलं पाहिजे. कशासाठी आपण लिहितोय? आता तुम्ही म्हटलं त्यांच्यासाठीच लिहितो. त्याची काही लिहितो आहोत ही जी काय अगदी फार थोडी मोजकी माणसं राहिलेली आहेत आता, तर त्यांच्यासाठी लिहावं. परवा अनिलवरती मी लिहितोय, अनिल म्हणजे अनिलावरचे त्यांच्यावरती आहेत म्हणजे चांगले त्यांच्यावरचं पुस्तकही जात आहे एक महिन्या दोन महिन्यामध्ये. ते मधी थांबलं काही केलं ते पुढे जाईना. तर त्याची मुलगी परवा भेटली यशोदा, तितकं छान काउन्सिलिंग केलं. ती मला म्हणाल तुला कुणी सांगितलं की लोक वाचत नाही? म्हटलं मला असं वाटतंय की लोक वाचत नाही रे. म्हणाले तसं नाही आहे, माझ्या जनरेशनमध्ये सुद्धा लोक वाचतात आणि माझ्या नंतरच्या जनरेशनमध्ये सुद्धा लोक वाचतात, फक्त वाचण्याचा प्रकार बदलला आहे. म्हणजे आता लोक ई बुक वाचतात. पुस्तक घेऊन बसलं तर वाचलं असं कशाला समजतो? पुस्तकाच्या शिवाय सुद्धा वाचता येत आहे ना. ते सगळं पुस्तकच जर प्रकाशकाने याच्यावरती टाकलं असेल तर येतं वाचता. तेव्हा तू लिहायचं थांबू नको. आणि जेव्हा परवा मी माझ्या मला फॉलो करणाऱ्या लोकांची एक लिस्ट पाहिली, ती पाहिल्यानंतरही मला जरा बरं वाटायला लागलं की अरे म्हणजे लोक वाचत आहेत. असं काही नाही आहे की लोक वाचतच नाही, तर लोक वाचत आहेत. प्रकार बदलला असेल मला माहीत नाही, मला त्यातलं काही कळत नाही. मी आलेला फोन घेतो आणि फक्त फोन करतो इतकंच मला येतं. त्याच्या पलीकडचे त्याच्यात इतक्या गोष्टी आहेत की त्या काही मला म्हणजे नाही जमत आहे. कारण नवी पिढी वाचते की नाही मला कळायला काही मार्ग नाही. प्रतिक्रिया ज्या पूर्वी यायच्या तशा त्या आता येत नाहीत. जे उपरावरती आलेल्या प्रतिक्रिया म्हणजे अक्षरशः पाऊस पडावा अशा प्रतिक्रिया असायच्या. जे रोज पोस्टमन असा एवढा गट्टा आणून टाकत असे. आणि आता जी पुस्तकं येतात त्या पुस्तकांची लोकांना माहिती असते की नाही कुणास ठाऊक. म्हणून मला असं वाटत होतं की कशासाठी आपण लिहायचं आणि कुणासाठी लिहायचं आणि काय लिहायचं. म्हणजे आबाळच फाटलेलं आहे तर तुम्ही किती टाके घालणार? मी कार्यकर्ता म्हणून आयुष्यभर 50 वर्ष काम केल्याच्या नंतर, संघर्षाचं काम केल्याच्या नंतर जे उद्वेग असा येतो की म्हणजे उद्ध्वस्त व्हायला होतं की काय आहे नेमकं, आपण कुठून निघालो होतो आणि कुठे निघालो, म्हणजे कुठे पोहोचलो, आपण काय करायला निघालो होतो आणि काय वाट्याला आलं. जे ज्या कष्टकऱ्यांचं, श्रमिकांचं आणि उपेक्षित वंचितांचं राज्य यावं अशी घटनेमध्ये आपण स्वप्न पाहिली, आज आपण काय करतो? म्हणजे इतकी विपरीतता की असं वाटतं आपण का जगतो आहोत, आपण कशासाठी आता जिवंत आहोत. कारण जे आपल्या वाट्याला येऊच नाही असं वाटत होतं ते सारं आपल्या वाट्याला आल्याच्या नंतर तो सारा समाज त्याच्यामध्ये, सरांनी सांगितलं तर त्याच्या एका चक्रामध्ये संबंध आपण अडकून आपले तुकडे होत आहेत रोज, तरी सुद्धा आपण काहीच करत नाही. आता तू बघा ना, अगदी माझ्याच वयाच्या साधारणतः आपण सगळेजण इथे जमलो आहोत. पोरं कुठे आहे? ज्या मुलांनी हे ऐकायला पाहिजे ते मुलंच ऐकत आहे.
म्हणजे त्यांनी खरं म्हणजे हे ऐकायला पाहिजे, त्यांनी खरं म्हणजे हे वाचलं पाहिजे, कारण आता त्यांना पुढचं आयुष्य जगायचं आहे. आम्ही आणखीन किती वर्ष जगू माहिती नाही, 5 वर्षे कुणी, 10 वर्षे कुणी काय जगेल, आणखीन काय जगेल, पण आमचं जगणं जे आहे ते ओढत स्वतःला नेणं आहे. तरुण मुलांचं तसं नाही ते उभी राहणार आहेत, कशी उभी राहणार आहेत, लक्षावधी मुलं बेरोजगार आहेत, लक्षावधी मुलांची लग्न जमत नाहीत, मुली लग्न करायला तयार नाहीत, 40 ला मुलगा आला तरी लग्न व्हायला तयार नाही, का जॉब नाही, डिग्री आहे, सगळं काही आहे, फक्त नोकरी नाही, शेतकऱ्याबरोबर तर लग्न करायलाच कोणी तयार नाही, काय प्रश्न बदलत निघालेत. म्हणजे माझ्याकडे लोक असं येतात की माझ्या पोराला मी पैसे देतो खरं नोकरीला, मी त्या पोराचा पगार देतो, पण ते पोराला नोकरीला लावा, किती दिवस त्याचं लग्न जमेपर्यंत नोकरीला लावा, नंतर मग काढून टाका. काय परिस्थिती आहे, म्हणजे 10 एकर 20 एकर ऊस बागायत जरी असली तरी सुद्धा त्याला मुलगी द्यायला पालक तयार नाही, किंवा मुलगी त्या मुलाला पसंत करायला तयार नाही. ती म्हणते नाही शिपाई असला तरी चालेल, पण तो सरकारी नोकरीत पाहिजे का कुठं कवाय ना, त्याला जॉब पाहिजे, नोकरीच पाहिजे. मला असं वाटतं की आपण एका विपरीततेकडे निघालो आहोत. हे कशामुळं आपण निघालो आहे तर मला असं वाटतं की मगाशी मी म्हटलं ते आपण मेलेल्या मड्यांसारखे लोक आहोत, जिवंत मडी आपण सारे आहोत, मृदाड आहोत सारे, काहीही टोचतच नाही, आतमध्ये जातच नाही, कितीही टोचा, इतक्या गेंड्याच्या पेक्षा भारी कातडी आहे आपल्या लोकांची की कितीही जुलूम होऊ दे. काय होतं परवापुरीला इथे मारलं, सदाशिवपेठेमध्ये मारायला निघाला माणूस, किती लोकांनी मोर्चा काढला आहे पुण्यातल्या लोकांनी, कोण आलं रस्त्यावरती सांगा मला, मी पॅन्थरवाला आहे, मी तर तरुण असतो ना, तर मी तुम्हाला खात्रीने सांगतो की मी नसतो गप्प बसलो. ते आजही मला त्या अन्यायाने हे सगळं पाहिलं, कशासाठी त्या मुलीने केलं काय, म्हणजे तिने काहीतरी गुन्हा केला आहे आणि मग तिला मारून टाकली, मारूनच टाकायची, नाही म्हणाली तिला, नाहीच तू पटलास, ओके, नाही म्हणाली ती, तिला स्वातंत्र्य नाही म्हणण्याचं, पण या मुलाला संस्कारच नाहीत ना स्वीकारायचे की मला नाही कोण म्हणते, मला नाही म्हणते म्हणजे काय, मग मला नाही तर कुणालाच नाही, अरे याच्या विरुद्ध आवाज कोण उठवत आहे, कुणी नाही, सगळ्या स्त्रिया झोपलेल्या आहेत, सगळ्या स्त्रियांच्या संघटना झोपलेल्या आहेत, कष्टकरी कामगारांच्या संघटना सगळ्या संपलेल्या आहेत, परिवर्तनवादी चळवळी सगळ्या संपलेल्या आहेत, आणि या सगळ्याचं कारण भांडवली अर्थव्यवस्था आहे. जे 1990 साली आपण स्वीकारलं ते या देशाच्या विकासाचं विकृत साधन स्वीकारलं. आज जे काही आपण प्रचंड मोठे रस्ते पाहतो, मी सारखे रस्त्यानं हिंडतच असतो देशाचं राज्यभर, इतके प्रचंड मोठे रस्ते, अरे पण त्या प्रचंड रस्त्यावर चालते कोण, सायकल तिथे चालत नाही, मोटरसायकल चालत नाही, स्कूटर चालत नाही, माणूस चालत नाही, मग बैलगाडी कवा चालायची, म्हणजे तुझा रस्ता करायचं काय, हे एवढा प्रचंड मोठा रस्ता आहे, हो आहे की, फक्त कोणासाठी, 2% लोकांच्या गाड्या देण्यासाठी जर तो रस्ता होत असेल आणि त्यासाठी प्रजेचा कोट्यावधी अब्जावधी रुपये जर खर्च होत असतील आणि तिथले नागरिक जर का गप्प बसत असतील तर माझ्या दृष्टीने ते सगळे मेलेले आहेत, ते काही जिवंत आहेतच नाही. माझा पैसा, माझ्या खिशातला पैसा, माझ्या टॅक्समधला जाणारा पैसा हा कशासाठी खर्च झाला पाहिजे त्याचं प्रायोरिटी ठरवायला पाहिजे ना. शिक्षणावरती पैसा खर्च करायला पैसा नाही, शिक्षणाचं खाजगीकरण, नोकऱ्यांचं खाजगीकरण, रोज आमच्या राखीव जागांची भांडणं, आमचे मराठा समाजातले मित्र म्हणतात आम्हाला राखीव जागा द्या, म्हटलं द्या किंवा काय करायचे, सगळ्या देऊन टाका, तुम्हाला जागाच भरल्या जात नाही 2006 सालापासून, तर काय त्या राखीव जागा, म्हणजे त्या पुस्तकावरती घेऊन चाटत बसायचं का, की मला 10% आहेत, मला 5% आहेत, मला 50% कोणी घेऊन करायचं काय त्या राखीव जागांचं, त्या भरल्याच जात नाहीत, त्या सगळ्या खाजगीकडे वर्ग केल्या, काय केलं आपण सगळ्यांनी,
काही केलं नाही. अजगरासारखा सुस्त पसरलेला हा प्रचंड मोठा देश आहे. राखेल टाकलं ना आणि काडी लावली तर तेवढ्यापुरता हलतो. आता मणिपूरला जरा अस्वस्थता आहे, तेवढ्यापुरतं ते हलते, कूस बदलते, त्याच्या पलीकडे काहीच करत नाही. अरे जरा कूस मोठ्यानं बदलली तर गांधींनी इंग्रजांना पळवून लावलं, आपण जरा कूस बदलूया. अदानी अंबानीला घेऊया की जरा कुसाखाली. प्रचंड आकडे लिहिता येत नो, करप्शनचे आकडे लिहिता येत नाही. चव्हाण साहेबांना आठवताना आणि त्यांचं ते सगळं आता वाचता, मला वाचताना सुद्धा अस्वस्थ व्हायला होते. मीच लिहिलेलं मला वाचताना अस्वस्थ व्हायला होतं की काय चव्हाण साहेब होते, काय आम्ही लायकीची माणसं निवडून देतो. कुणाची चूक आहे? प्राईम मिनिस्टरच्या सारख्या माणसाला जर इकडे आणि इकडे असं ठेवल्याशिवाय त्याला जर काय बोलता येत नसेल, पण आपली म्हणजे आपण आपलीच क्यू केली पाहिजे, याच्या पलीकडे काय उत्तरच नाही. अडाणी आहेत त्याच्याबद्दल नाही माझं म्हणणं, ते जर म्हणले असते ना की मी अडाणी आहे काही प्रॉब्लेम नाही, घटनेने असं काही सांगितलं नाही, तू शिकलेला असला पाहिजे, पण त्याला विवेकनिष्ठताही पाहिजे, विवेकवाद तरी पाहिजे ना त्याच्याजवळ. काय सत्य काय असत्य कुठं जायचं याचं विजन तरी पाहिजे ना. वसंतदादांच्याकडे होतं, दादाही कमी शिकलेले होते, पण दादांचं विजन होतं दादांना, ते काय शिक्षणाने मिळत नाही, अशी विजन तर पाहिजे. इथे विजनही नाही, मिशनही नाही, काहीच नाही. अरे मी फार टायर्ड, मी फार ओके आहे. मला असं वाटतं की मी ज्या लोकांच्यासाठी काम केलं ते कुठून कुठे आले आणि देश कुठून कुठे गेला याचा विचार करायला लागल्यावरती असं वाटतं की 50 वर्ष आपल्या आयुष्यातली वाया तर गेली नाही. काय केलं आपण? म्हणजे आपल्या लोकांना 2 वेळ जेवायला मिळत नव्हतं, आता 2 वेळ जेवायला मिळतं, ह्याच्यात चूक मानायचं का? की अदानी अंबानींची इस्टेट इतकी प्रचंड झाली की अदानी जगातल्या श्रीमंतांच्या लिस्टमध्ये 12-13 नंबरला गेले, याचा अभिमान बाळगायचं काय? करायचं काय? आम्ही थांबतो. मी एवढंच सांगतो की मी लिहित राहीन, पण आनंद असेल लिहावं अशी जी ऊर्जा आतून यायची ती येत नाही. कारण इतकं प्रचंड म्हणजे शोषण आणि प्रचंड, आता मी तुम्हाला खरं सांग शेती करतो मी, इतके प्रचंड हाल आहेत ना की काय पिकवावं आणि कसं जगावं हा शेतकऱ्याच्या पुढचा प्रश्न आहे. तुम्हाला असं वाटत असेल ते हौसे काय हौसेनं मरत नाही हो, आत्महत्या काय हौसेनं कुणी करत नाही. आज ह्याचा दर टोमॅटोचा दर हा फार वर गेला आहे, पण तो आमच्या वाटेत किती येतो माहिती आहे का? आम्ही जेव्हा बाजारात नेतो तेव्हा 2 रुपये किलोनं जातो आणि तुम्हाला मिळतो तेव्हा तो 200 रुपयाने मिळतो. तर मी थांबतो. पुन्हा एकदा मेहता पब्लिकेशनचं मनापासून आभार यासाठी मानतो की विमुक्तायन हा जो ग्रंथ आहे हा ग्रंथ उपलब्ध नसल्यामुळे असंख्य स्कॉलर विद्यार्थ्यांचे मला फोन येत राहायचे आणि पुस्तक उपलब्ध नव्हतं, ते त्यांनी उपलब्ध करून दिलं आहे आणि बाकीची पुस्तकं त्यांनी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. आणि सबनीस सरांना मला ऐकायचं असल्यामुळे मी थांबतो. जय भीम. आपल्या सगळ्यांना सबनीस सरांना ऐकायची उत्सुकता आहे, फक्त त्याआधी या तिन्ही पुस्तकांवरची जी सवलत आहे तेवढी जाहीर करतो आणि आपण सबनीस सरांना ऐकूया. विमुक्तायन 660 रुपये मूळ किंमत आहे, आज ते 560 रुपयाला बाहेर स्टॉलवरती उपलब्ध आहे. यशवंतराव चव्हाण हे पुस्तक 390 रुपयांचं 330 रुपयाला उपलब्ध आहे. उद्ध्वस्त 250 रुपयाचं 210 रुपयांना उपलब्ध आहे. आणि हा संपूर्ण संच जो 1300 रुपये किमतीचा आहे तो आज 1000 रुपये किमतीला उपलब्ध आहे. त्याशिवाय मानेसरांची इतरही काही पुस्तकं इथे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर आवर्जून सर्वांनी आपली प्रत आत्ता जाताना विकत घ्या. मी यानंतर सबनीस सरांना विनंती करतो की त्यांनी अध्यक्ष समोर आणि आपल्या तिन्ही ग्रंथाचे सिद्धहस्त लेखक
लक्ष्मणराव माने एक सच्चा पत्रकार म्हणून ज्यांचा नावलौकिक महाराष्ट्रभर पसरलेला आहे असे यशवंतरावांचे चाहते भक्त अरुण खोरे एक निष्ठावंत आणि सत्यवादी संपादक म्हणून मी ज्यांना ओळखतो ते मनोहर सोनवणे आणि मेहता पब्लिशिंग हाऊस या 3000 पुस्तकांचं प्रकाशन करणाऱ्या संस्थेचे तिसऱ्या पिढीतील प्रतिनिधी साहिल मेहता राजश्रीताई मयूर त्यांची सर्व टीम आणि आपण सर्व बंधू भगिनींनो एका लेखकाची वेदना काय असू शकते याचं जिवंत जातिवंत उदाहरण आपल्या डोळ्यासमोर लक्ष्मण मानेच्या रूपानं आज सादर झालेला आहे. एवढा व्यथित झालेला माणूस माणसं मी व्यथित झालेली पाहिली पण पराभूत झाल्याचा जाणीव झालेला लेखक संबंध भारताच्या नकाशात मी लक्ष्मण मानेच्या रूपानं पाहिला ही शोकांतिका म्हणावी की हा कौतुकाचा भाग आहे. राजकारण्यांचं यश आहे, खोट्या धर्मांध प्रवृत्तीचं यश आहे, भांडवलशाहीचं यश आहे, समाजवादी विरोधकांचं यश आहे, प्रतिगाम्यांचं यश आहे. परंतु लक्ष्मण मानेसारख्या सत्याची बांधिलकी स्वीकारून लिहिणाऱ्या आणि जगणाऱ्या भटक्या विमुक्त समाजातील एका लेखकाचं एका माणसाचं आणि संबंध माणसाच्या विश्वासावर माणसावर जग विश्वासावर जगणारी जी माणसं आहे त्या माणूसपणाचा हा पराभव आहे. म्हणून या लेखकाचं अभिनंदन करावं असं मला वाटत नाही. लेखक म्हणून त्यांच्या लेखणीचं त्यांच्या वेदना भोगणाऱ्या आणि जागवणाऱ्या शब्दांचं निश्चितपणे अभिनंदन. त्यांच्यामध्ये आलेली जी नकारात्मकता उदासीनता वैफल्यग्रस्तता हा संबंध काळाचा आवाज आहे, काळाचं दुःख आहे, भारताच्या संस्कृतीची ही वेदना आहे. ही वेदना ज्याला कळाली नसेल तर प्रश्नच नाही, पण वेदना कळणारे आपण आहात. ते वैतागानं बोलले असतील आपण सर्वे मुर्दाळ आहोत. स्वतः मुर्दाळ मानत असताना इतक्या शहाण्या जनतेला मुर्दाळ मानावं का हाही प्रश्न शहाण्या लोकांच्या समोरचा प्रश्न आहे. म्हणून संस्कृतीचा ध्येयवाद ज्यांनी पूजला, ज्यांनी दुःखमुक्ती मानवतेवादाचं ध्येय समाजवादाच्या माध्यमातून ज्यांनी जोपासलं, समाजवादी संस्कार ज्यांनी बालपणापासून पचवले, दाभोळकर एस एम जोशी अशा अनेक मान्यवरांच्या सहवासात राहून ज्यांनी संघर्ष पर्व फुलवलं, जगातल्या गरिबांच्या क्रांतीची समाजवादी क्रांतीची स्वप्न बांधली, यशवंतरावांच्या सहवासात यशवंतराव भांडवलदारांच्या काँग्रेसचे समर्थक, यशवंतराव प्रस्थापिताचे समर्थक, संयुक्त महाराष्ट्राचे विरोधक असणारे यशवंतरावांच्या राजकारणाला लक्ष्मण मानेचा अंतस्थ आणि उघड अशा प्रकारचा विरोध, पण बालपणी छोट्या निष्पाप अशा डोळ्यातल्या नजरेनं ज्यांनी यशवंतरावाकडे पाहिलं, यशवंतरावांची गाडी त्यांची मूर्ती त्यांची संबंध प्रतिमा डोळ्यात साठवण्याचा प्रयत्न केला, त्याच यशवंतरावांचं घरी येणं त्यांची भेट त्यांच्याबरोबरचा प्रवास त्यांच्याबरोबरची सुखदुःखाची संबंध आठवणी एका पुस्तकात मांडताना लक्ष्मण मानेच्या लेखणीला भरता आलेला आहे. अश्रूंचं मूल्य यशवंतराव एकीकडे पचवतात आणि लक्ष्मण मानेही अश्रूंच्याच भाषेत बोलतात. ही संवेदना आणि ही सौहृदयता एका जगन्मान्य नेत्याची आणि एका साहित्य अकादमी प्राप्त लेखकाची ही संवेदनशीलता मला वंदनीय आहे. आपल्याला ती असली पाहिजे आपण जर मुर्दाड नसाल तरच. अशा या लेखकाच्या
तीन पुस्तकाचा प्रकाशन सोहळा या ठिकाणी होतो आहे। मेहता 3000 पुस्तकांच्या प्रकाशनामध्ये दलितांची उपेक्षितांची पुस्तक छापणारे प्रकाशक महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये किती आणि कोणती याचा हिशेब विचारल्यानंतर मोजकी अशा प्रकारची नावे येतात, त्यामध्ये मेहता पब्लिकेशन हे महत्त्वाचं नाव आहे। तथाकथित शेठजी भटजींना तत्वज्ञानात्मक विरोधात्मक चळवळीचा विरोध असताना ती प्रतिमा भटजीची आणि शेठजीची प्रतिमा पुसून काढणारे प्रकाशन मेहता प्रकाशन दलित अभिव्यक्तीला, दलित वेदनेला आणि संबंध दलितांच्या मुक्त आवाजाला स्थान देणारं, पुस्तकाच्या रूपानं अभिव्यक्त करणारं, प्रकाशात आणणारं मेहता पब्लिशिंगची ही तिसरी पिढी एका दुःख पर्वानंतर वडिलांच्या मृत्यूनंतर अखिल आणि साहिल या जोडगोळीनं हा एक पराक्रम सिद्ध केला। महाराष्ट्रातल्या संबंध प्रस्थापित आणि सवर्ण समाजाला आदर्शवत असणारी अशा प्रकारची ही परंपरा आणि हा पराक्रम निश्चितच आपण गौरविला पाहिजे आणि म्हणून मेहता पब्लिशिंगचं आपल्या सर्वांच्या तर्फे मी अभिनंदन करतो। मित्रहो, मनोरावाने कथेचं असल पण सांगितलं, वेदनेचा पोत त्याच्यातला समजवून सांगितला, गावगाड्याचं मोडून पडलेली खंत लेखकाला जी झालेली आहे ती जाणवली, ती दाखवलेली आहे। गावगाडा संपला, गावगाडा मोडला, दलित प्रवृत्तीचा लेखक गावगाडा मोडणं आवश्यक मानतो। लक्ष्मण माने असं का म्हणतायत, का मानताय, त्यांना वेदना झाली की नाही, आणि झाली असेल तर ती का? लक्ष्मण माने परंपरावादी आहेत का? आधुनिकतेचं भान लक्ष्मण मानेने पचवलं नाही का? पण या द्वंद्वामधलं सामर्थ्यामधलं द्वंद्वामधलं वास्तव पेलण्याचा पचवण्याचा प्रयत्न लक्ष्मण माने करतात। लक्ष्मण माने संवेदनशील आहेत, ते सत्याच्या बाजूने लढणारे आहेत, अन्यायाच्या विरुद्ध लढणारे जरूर आहेत, पण गावगाडा मोडताना संबंध 18 पगड 12 बोलीदारांची संबंध जीवनाची वीण पोत उसवला जात असताना हे त्यांना भगवते नाही। ती गावगाड्यातली सुखाची जबंद परंपरा एकोप्यानं जा गावातलं राहणं हे त्यांनी अनुभवलेलं आहे, त्यांच्या आईनं आजीनं अनुभवलेलं आहे। ते त्या गावगाड्याच्या कथांमधून आलेलं असताना गावगाडाच उद्ध्वस्त होतो आहे, माणसंही उद्ध्वस्त होत आहेत, त्यातल्या त्यात उपेक्षितांची, गरिबांची, भटक्या विमुक्तांची माणसं उद्ध्वस्त होताना लक्ष्मण माने पाहू शकत नाहीत आणि म्हणून ती वेदना त्यांना लिहायला भाग पाडते। मित्र हो, परिवर्तन झालं पण त्याला मनोहरराव सोनवणे विचित्र परिवर्तन आणि विक्षिप्त परिवर्तन म्हटलेलं आहे, ते खरंच आहे, एका अर्थानं खरंच मानलं पाहिजे। विचित्र आणि विक्षिप्त अशा प्रकारचं परिवर्तन हे खरंच अपेक्षित होतं का? आणि या प्रश्न उपस्थित करतात या पुस्तकानं हे प्रश्न उपस्थित केलेले आहेत। झालेलं परिवर्तन भांडवलशाहीच्या समृद्धीचं हे खरंच सुखकारक आहे का? तळागाळातल्या लोकांपर्यंत स्वातंत्र्याचा सूर्य पोचला का? जागतिकीकरणाचे फायदे या संबंध लोकांना मिळाली का? असा तो प्रश्न। पैसा आला की समृद्धी मिळते हे सिद्धांत खरा आहे का? असे प्रश्न या पुस्तकातून निर्माण झालेले आहेत आणि हे पुस्तकाचं यश त्याच प्रकारचं आहे। व्यवस्थेला व्यवस्थेचं दर्शन घडवणारं पुस्तक, व्यवस्थेचा अंतरंग माणसाच्या माध्यमातून मानवी प्रवृत्तीच्या रूपानं सिद्ध करण्याचा प्रयत्न लक्ष्मण मानेंनी या ठिकाणी केलेला आहे। मानेंनी माणूस पण शोधलेला आहे, गरिबी शोधलेली आहे, गरिबी सापडलेली आहे, अनुभवातून आलेली आहे, आणि म्हणून गरीब माणसाचं जगणं, ग्रामीण माणसाचं जगणं, स्त्रियांचं जगणं हे अस्सलपणानं, भोगलेपणातून आणि त्यांची निरीक्षण शक्ती आणि आकलन शक्ती, अत्यंत प्रतिभावंताचं हे संबंध आकलन आहे, प्रतिभावंतांचं हे संबंध मूल्यमापन आहे, या मूल्यमापनात्मक भूमिकेतून ही गावगाड्यातली माणसं त्यांनी उभी केली आणि म्हणून हा संबंध कथासंग्रह अत्यंत उद्ध्वस्ततेच्या पातळीवर माणसाला घेऊन जाणारं हे चित्र त्यांनी अत्यंत सुंदरपणे उभं केलेलं आहे। मित्र हो, आरुण खोरे तर हाडाचे पत्रकार, पत्रकार हा सत्यनिष्ठच असला पाहिजे तर तो पत्रकार। आजची पत्रकारिता असं डोळ्यासमोर आणून आपल्याला पत्रकाराचं खरं दर्शन घडणार नाही। या संबंध विकले जाणारे पत्रकार, लेखणी गहाण ठेवणारे पत्रकार किंवा पुढाऱ्यांच्या खिशात जाऊन बसणारे, मालकाच्या दबावाला बळी पडणारे,
आणि शरणांगती पत्करलेल्या मालकाची नोकरी करणारी संबंध सक्ती दहशतवाद पत्रकारीच्या क्षेत्रात चालू असताना ही दोन पत्रकार मनोहरराव सोनवणे आणि अरुण खोरे मात्र आपल्या पेशाला आपल्या भूमिकेला आपल्या माणूसपणाला जागून या ठिकाणी पत्रकारिता करत आहेत. ते यशवंतरावांचा काळ अनुभवला, शरद पवारांचा काळ अनुभवला आणि म्हणूनच शरद पवारांचं राजकारण मूल्यात्मक नाही हे म्हणण्याचं धाडस अरुण खोरेंनी या ठिकाणी दाखवलेलं आहे. याला धाडस लागतं, याला सत्यनिष्ठा लागते. या सत्यनिष्ठेशिवाय लोकशाही निष्ठेशिवाय आपण पुढाऱ्यांचं खरंखुरं मूल्यमापन करू शकत नाहीत हे सिद्ध त्यांनी केलं. त्याचबरोबर अश्रूंच्या संदर्भातलं अरुण खोरेंनी यशवंतरावांची अश्रूप्रियता, काही काही लोक राजकारणी लोक विशेषतः रडतात, भरल्या सभेमध्ये रडणारे पुढारी आहेत काही, पण ते रडणं खोटं असतं, त्यांचे अश्रू खोटे असतात. खऱ्याखुऱ्या गरिबांच्या कळवयानं रडणारा माणूस, आपल्या लक्ष्मण मानेचं पुस्तक वाचताना त्यांचं निवेदन असताना रडणारा यशवंतरावासारखा अस्सल संवेदनशील माणूस आणि तितक्याच ताकदीनं अश्रूचं मूल्य पचवून लक्ष्मणरावासारखा एक लिहिणारा अशा प्रसिद्धास्त लिहिणारा माणूस, अशा या दोन्ही रूपाचं दर्शन, एकीकडं लक्ष्मण मानेंची आत्मकथा आणि दुसरीकडे यशवंतरावांचं सुंदर असं चरित्र त्या पुस्तकामध्ये हातात हात घालून चालताना आपण पाहिलेलं आहे. आपण त्याचं रूपच असं आहे. हा एक नवीन प्रयोग आहे मराठी साहित्यामधला, असा प्रयोग मी पाहिला नाही. उपरानं तर धक्का दिला, एक नवीन इतिहास निर्माण केला, मराठी साहित्याचं एक वेगळं नवं परिमाण उपराणी दया पवारांच्या बलुतनं दिलं आणि त्यातून एक नवीन परिमाणाची परंपरा निर्माण झाली. नवं परिमाण, नवं वळण आणि तीच परंपरा पुढे झाली. त्यानंतर शेकडो आत्मकथनं आली, पण लक्ष्मण मानेच्या उपराची सर आणि त्याची ताकद, त्याची मूल्यात्मकता ही दुसऱ्या कोणालाही गवसलेली नाही. आजही आत्मकथनाच्या इतिहासामध्ये, संबंध समीक्षेच्या इतिहासामध्ये, आत्मकथनाच्या संबंध परंपरेमध्ये त्यांच्या उपराला जे स्थान आहे आणि म्हणून साहित्य अकादमी खेचून आणणारं पुस्तक, साहित्य अकादमीची प्रतिष्ठा वाढवणारं पुस्तक म्हणून उपराचं महत्त्व आपल्याला निश्चित आहे. त्याच संदर्भातलं, त्याच परंपरेतलं हे नवीन पुस्तकं, विशेषतः यशवंतरावांच्या या आठवणी, खरोखरच यशवंतराव ही आजच्या पिढीला आख्यायिका वाटावी असंच आहे. त्यांच्या अस्सल जिवंत वास्तवातल्या आठवणी, आलेले अनुभव हे कथन करताना त्या आठवणीसुद्धा संबंध दंतकथा वाटावी अशा प्रकारच्या त्या आहेत. आणि म्हणून या संबंध पुस्तकाचं मूल्यमापन करताना आणि या संबंध पुस्तकाच्या त्याच्या गाभ्यामध्ये जाऊन पोचताना यशवंतरावांच्या जीवनाचं चरित्र आणि एकूण सम्यक चित्र त्यांनी उभं केलेलं आहे. यशवंतरावांची कन्या ही लक्ष्मण माने यांची पत्नी शशीताई याला हे पुस्तक अर्पण केलेलं आहे. नुसत्या शशीताईच्या नावानं हे अर्पण पत्रिका नाही. अरुण खोरेंनी फार सुंदर सांगितलं, यशवंतरावांची कन्या आहे, तिचं मोठेपण तिच्यामध्ये नाही, यशवंतरावांनी मानलेल्या मुलीच्या प्रेमामध्ये आहे. तो प्रेमाचा धागा महत्त्वाचा आहे आणि म्हणून त्या शशीला, जे त्यांच्या यशवंतरावांच्या मुलीला हे पुस्तक अर्पण करण्यात आलेलं आहे. विनायकराव पाटलांचं पत्र अत्यंत गोलक आहे, अत्यंत अर्थपूर्ण आहे, ते पत्र मुळातूनच वाचावं लागेल. आणि सुप्रियाताई सुळे हिच्या निमित्तानं नव्या पिढीला हे संबंध यशवंतरावाचं चरित्र सांगण्याचा प्रयत्न आहे. सुप्रियाताईचं हे खरंच पत्र पाठवली का? मला स्वतःला असा भास झाला की तारखा दिलेली आहेत 2012 मला वाटलं खरंच सुप्रियाताईनं पत्र पाठवली असं मला वाटलं, पण ही ॲक्च्युअल पोस्टानं किंवा प्रत्यक्ष दिलेली पत्र नव्हेत. हे काल्पनिक अशा प्रकारची कल्पनाचित्र रंगवून सोळ्या पत्र दिलं तिच्या नावानं, पण हे निमित्त आहे. सुप्रिया हे निमित्त मात्र आहे. नवी पिढी राजकारण्यांची असो, संबंध नव्या तरुणांची पिढी असेल, या संबंध पिढीला देताना हे पत्र त्यानिमित्तानं लिहिलेलं आहे. साताऱ्याचा इतिहास, महाराष्ट्राचा सांस्कृतिक, सामाजिक, राजकीय इतिहास या पुस्तकात आलेला आहे. यशवंतरावांचं संबंध चित्र आणि चरित्र या ठिकाणी मोजक्या रूपात आलेलं आहे. ज्या डोळ्यांनी लहानपणी अनुभवलेले यशवंतराव आहेत, ते डोळे लहानपणी निष्पाप होते, निरागस होते, मोठे झाल्यानंतर समाजवादी दृष्टीनं त्या दृष्टीनं यशवंतरावकडे पाहण्याचा प्रयत्न आहे. ते द्वंद्व आहे दोघांमध्ये, तरीही यशवंतरावांना जिंकलं कसं? यशवंतरावांनी लक्ष्मण मानेला जिंकलं की लक्ष्मण मानेनी यशवंतरावांना जिंकलं
हा एक महत्त्वाचा पेच आणि महत्त्वाचा प्रश्न या पुस्तकात निर्माण झालेला आहे. दोन्ही उत्तरं शक्य आहेत. यशवंतरावासारख्या विरोधी फळीतल्या माणसाला जिंकण्याचं काम यशव आपल्या लक्ष्मण मानेच्या लेखणीनं केलेलं आहे. उपरा वाचून ते हळहळतात असं चित्र असू शकतं याबद्दल त्यांना आश्चर्य वाटतं आणि त्याबद्दल ते संबंध. आणि यशवंतरावाला घेराव घालणारा लक्ष्मण माने दाभोळकरांच्या नेतृत्वाखाली रेशनिंगच्या संदर्भात रॉकेलच्या संदर्भात तरुण वयामधल्या साताऱ्याच्या कुठल्या रेस्ट हाऊसवर त्यांनी घेराव घातला आणि घेराव घातल्यानंतर कुठेही न चिडणारे न रागावणारे यशवंतराव उभे राहतात. यशवंतरावांनी कलेक्टरला बोलवून त्यांनी जे संबंध त्या ठिकाणी फार रागावलेलं नाही त्यांचं कर्तव्याची जाणीव करून दिली. त्यांनी तिथं लिहिलं यश लक्ष्मण मानेंनी कुटुंबाचा पिता यशवंतरावांना म्हटलेला आहे. घेरावा घालण्याच्या प्रसंगातून त्यांना जे जाणवलं ते यशवंतरावाचं महाराष्ट्राचा हा बाप आहे. नुसतं बाप माणूस नाही आत्मीयतेनं काळजीतनं तळमळणारा बाप आहे. संबंध दलितांसाठी झटणारे यशवंतराव, कुळ कायद्याच्या संदर्भातला कायदा करणारे यशवंतराव, सिलिंगचा कायदा करणारे यशवंतराव, कसेल त्याची जमीन करणारे यशवंतराव, दीन दुबळ्याच्या मदतीला धावून जाणारे यशवंतराव, किंवा ब्राह्मणांची घरं जाळणाऱ्या गांधी हत्येनंतर जाळणाऱ्या ब्राह्मणांना मदत करणारे यशवंतराव, बौद्धांना नवबौद्धांना सवलती देणारे यशवंतराव, ही यशवंतरावांची अनेक अशा प्रकारच्या चरित्रातले अनेक महत्त्वाचे मानदंडात्मक निर्णय ही मानवी भूमिकेतून आलेले आणि ते लक्ष्मण मानेने पचवलेले. जाती व्यवस्थेची उतरंड त्यांच्या विरोधात आहेच, पण यशवंतरावांचा स्तर आणि त्यांची संबंध जात वेगळी असताना माणूसपणाच्या जातीला मात्र यशवंतरावही जागले आणि लक्ष्मण माने ही माणूसपणाची संबंध भिंत ओलांडून माणसाच्या गाभ्यापर्यंत ते पोचलेले. खरं माणूसपण त्या ठिकाणी आपल्याला जाणवतं. क्रांतीच्या संदर्भातली त्यांची स्वप्न आणि लक्ष्मण मानेची जी काही वास्तवता त्यांना दिसली ती माकडवाले जोशी कुडमोडे जोशी अशा 45 जातीवरती त्यांनी संबंध पुस्तकही लिहिलं आणि त्याची वेदना ते जगणारे ते जागवणारे त्यांचं संघटन आहे. एक कृतिशील लेखक किती कसा असू शकतो कसा असावा एक जे सुंदर वस्तुपाठ लक्ष्मण मानेच्या या भूमिकेतून. फक्त त्यांच्या निराशेशी मी सहमत नाही, ती निराशा ही तात्पुरती निराशा आहे. ही निराशा संपणारी आहे. ते पूर्ण निराश मला दिसले नाही अजूनही कशासाठी लिहायचं असं त्यांचं म्हणणं आहे. आणि नंतर लिहिणारी पिढी वाचणारी पिढी आहेच. उरलेल्या लोकांसाठी तरी लिहावं, ही लोकं काहीतरी क्रांती करू शकतील परिवर्तन करतील या भूमिकेतून लक्ष्मण माने आपल्यासमोर बोलताना दिसले. पण प्रांजळ माणूस आहे, पोज न घेता. क्रांतीची भाषा ही पोज नाही आणि उदासीनता निराशा विफलता ही त्यांची पोज नाही. खरी वेदना सांगताना आपल्याशी सांगताना त्यांनी कुठेही हातचं राखलेलं नाही. आणि म्हणून अल्पमतामध्ये असणारे यशवंतराव मंत्रिमंडळामधल्या लोकांमध्ये नवबौद्धांना नैतिक दृष्टीतून त्यांनी सवलती दिलेल्या आहेत हा अत्यंत पेच प्रसंग होता. बौद्ध धर्म स्वीकारल्यानंतर आता ते गेले धर्मातून, त्यांना कशाला सवलती द्यायच्या. हे बहुसंख्य लोकांचं मंत्रिमंडळातला निर्णय, पण भारताचं नेतृत्व नेहरूचं आणि यशवंतरावाचं नेतृत्व हे सवर्ण नेतृत्व आहे. एक ब्राह्मण आणि दुसरा मराठा, पण काँग्रेसचं नेतृत्व आहे. या नेतृत्वाला प्रगल्भ जाणीव आहे ती आजच्या कुठल्याही केंद्रापासून महाराष्ट्रातल्या कुठल्याही राजकीय व्यक्तीला ही प्रगल्भता ही इमानदारी कुठेही दिसत नाही. म्हणून हे चित्र आणि ते चित्र आपल्याला निश्चित याचा फरक पडणार आहे. या फरक पडण्यासाठी तरी हे संबंध पुस्तक वाचणं महत्त्वाचं आहे. मित्र हो, आमचे लोक मोठ्या संख्येने चोऱ्या करतात, 3-3 वेळा हजेरी लावतात, दरोडे घालतात हे सांगणं आता सांगणं दरोडेखोरांच्या बाबतीत जाती जमातीच्या बाबतीमध्ये ज्यांना गुन्हेगार ठरवलं गेलं त्या दृष्टीनं त्यांनी मांडलेला हा प्रामाणिक अशा प्रकारचा दस्तऐवज आहे. घरी भेटायला यशवंतराव येतात त्यांच्या, हा अत्यंत आनंदाचा प्रसंग आहे. आणि शेवटच्या क्षणापर्यंत त्यांचं जीवनाच्या अत्यंत अंतिम क्षणापर्यंत त्यांचं नातं राहतं. त्यांच्या पोटदुखीच्या वेळेला कोणता महाराष्ट्राचा मुख्यमंत्री देशाचा मंत्री एका कैकाडी समाजातल्या सामान्य माणसाला स्वतः गाडीत घालून डॉक्टरकडे घेऊन जातो हे भाग्य लक्ष्मणरावांचं आहे. लक्ष्मणरावाच्या लेखणीचा हा गौरव आहे आणि यशवंतरावाच्या मोठेपणाचा आणि त्यांच्या अस्सल माणूसपणा. यशवंतरावाला नाटक करायची गरजच पडली नाही, ओरिजिनल माणूस आहे यशवंतराव. ओरिजिनल किती लक्ष्मण मानेकडून कोणता स्वार्थ होता यशवंतरावांना, पण त्यांनी त्यांना दवाखान्यात घेऊन गेले आणि त्यांना डॉक्टरला दाखवलं. पुस्तक प्रकाशनाच्या वेळेला ऐकल्यानंतर त्यांचं भाषण ऐकल्यानंतर मला अपराधीपणाची जाणीव होते आहे. हे यशवंतरावांचं वाक्य आहे. एवढा मोठा माणूस अत्यंत प्रांजळ मनानं
जातीव्यवस्थेच्या संदर्भातलं सवर्ण समाजाने केलेल्या पापाचं प्रायश्चित्त तो घेतो आहे आणि म्हणून व्यक्त करतायत. आणि अशा प्रकारचं व्यक्त करणारं प्रांजळ व्यक्तिमत्व अशा प्रकारचं आहे. गारवामागे जाताना लहानपणी त्यांची तंबाखू त्यांनी फेकून दिली, चुना फेकून दिला आणि मग संबंध कार्याला ते लागले. असे हे प्रामाणिक अशा प्रकारचे संदर्भ मला प्रचंड हलवून सोडतात. मित्र हो, तेजुभंग झाला, अवमान झाला अनेक प्रकारचा. त्यांच्या भेटीमध्ये ढेकळासारखा विरघळलो ही लक्ष्मण मानेची भाषा अत्यंत काळजाला भेटणारी आहे. लेखक म्हणून यशस्वी कसा, भाषेचा ताजेपणा, भाषेचा अस्सलपणा. झोपडीपासून बंगल्यापर्यंतची आमची घरं चव्हाण साहेबांचीच, सगळी घरं, बंगलाही चव्हाण साहेबांचा आणि झोपडीही चव्हाण साहेबाची, यातली एक रूपता. तळागाळापासून शिखराला पोचलेला एक अवलियाची गोष्ट ज्याचं नाव होतं यशवंतराव. भाषा पहा, मुंबईचं राज्य गावात आलं, लोकशाहीला कोंब फुटला. काय भाषा आहे. दोन हाणा पण पाटील म्हणा ही पाटील समाजातली संबंध प्रतिष्ठेची कल्पना. माझे कुटुंब आंतरभारतीय झाले, चार शब्दामध्ये स्वतःच्या जीवनाचा बदल आणि साने गुरुजीचं मोठेपण हा माणूस प्रामाणिकपणे पेलतो पचवतो आणि सांगतो. लक्ष्मण हा उच्चार आईने सुद्धा केला नव्हता, एवढा प्रेमळ उच्चार यशवंतरावांनी केला. आईच्या मायेपेक्षा अधिक मायेनं यशवंतरावातला पुरुष नेता जर लक्ष्मण मानेसारख्या लेखकाला लक्ष्मण हा शब्द उच्चारत असेल आणि तो आईपेक्षा अधिक त्यांना जवळचा वाटत असेल, यापेक्षा मोठी उंची लक्ष्मणरावाची कोणती आणि यशवंतरावांची उंची मला दुसरी दिसत नाही. साहेब म्हणजे परीस, त्याच्या सहवासात कोणाही लोखंडाचे सोने व्हावे. चव्हाण साहेबांचे जावई म्हणजे महाराष्ट्राचे जावई, हे महाराष्ट्राचे जावई आहे कारण चव्हाणांची जावई होते. त्याचबरोबर आपलं सत्सत विवेक हेच आपलं न्यायालय, हे विचारसूत्रही आहे. अशी शेकडो चिंतन सूत्र या पुस्तकाच्या पानापानावर पसरलेली आहेत. मित्र हो, या पुस्तकावरचं सूर्यावरचं भाष्य तत्वज्ञानात्मक दृष्ट्या अत्यंत अव्वल दर्जाचं आहे. भाषेच्या संदर्भातलं भाष्य अत्यंत महत्त्वाचं आहे. शिव्याचं विश्लेषण, शिव्या यशवंतराव चव्हाण ऐकतात आणि चर्चा करतात हे आपल्याला आश्चर्य वाटण्यासारखं आहे. शिव्यामध्ये अश्लीलता नाही अशा प्रकारचा भाग आहे. व्यक्तिचित्र वेगवेगळी आहे. स्वतः यशवंतरावाचं सेक्युलर व्यक्तिमत्व, शरदरावांचं एक इथे या ठिकाणी जरी काही प्रमाणात त्यांचा विरोध जरी असला आणि प्रामाणिकपणे सांगितलेलं आहे, पण डाव्याना उजव्याना सगळ्याला सांभाळून नेणारे शरद पवारांचं एक सुंदर चित्र या ठिकाणी उठलेलं आहे. वेणुताईचं एक सुंदर आईपण, पुत्रवत प्रेम करणाऱ्या आईचं त्यांचं मन आणि त्यांचं चरित्र या ठिकाणी आलेलं आहे. बांधी कोयना माईस धरण त्यांची आई आणि आजी म्हणायच्या, बंधुराया माझा यशवंतराव बांधी कोयना माईस धरण एकासाचं धोरण त्यानं बांधिलं तोरण, भटक्या विमुक्त गरीब झोपडीतल्या आजीचं हे उद्गार, तिचं हे काळीज बोलणं आणि अंतःकरणापासून गाण्यामध्ये यशवंतरावांचा गौरव करणं, यशवंतराव किती मोठा होता याला दुसऱ्या हजार पुस्तकापेक्षा मला त्यांच्या आजीचं हे वाक्य आणि हे गाणं अधिक महत्त्वाचं वाटतं. त्याचबरोबर शिक्षा करणारे आणि वास्तव लक्षात आल्यानंतर पोटाशी धरून रडणारे प्रभूणे, प्रत्येक ब्राह्मण वाईटच असतो, ब्राह्मणशाही वाईट असते, पण वाईट ब्राह्मण प्रत्येक वाईट असतो असा गैरसमज लक्ष्मणरावाचा नाही आणि म्हणून ते द्वेष करत नाहीत. अनेक ब्राह्मण समाजवादी त्यांच्या गोतावळ्यातले आहेत, ते प्रभूणे सर त्याला पोटाशी धरतात ते त्यांना आठवण त्यांनी सांगितलेली आहे. गरिबीच्या दृष्टीनं उमेदवारी निवडणुकीत करणारे डॉक्टर भुईटे वेणुताई त्याच्या प्रचाराला येतात, त्यांचं सुंदर चित्र त्यांनी रेखाटलेलं आहे. कायम हृदयात बसणारे बबनराव उथळे यांचंही चित्र आहे. आप्पासाहेब भोसलेंचा दुवा, माझं धोरण बेरजेचं आहे म्हणणारे यशवंतराव वजाबाकीच्या भानगडीत पडले नाही, त्यांचं ते चरित्र यामध्ये महत्त्वाचं सूत्र त्यांनी मांडलेलं आहे. पार्लमेंटमध्ये बॉम्ब टाकावा वाटतं यानं अशा प्रकारच्या क्रांतिकारक वेदनेचा स्फोट ज्या ठिकाणी यशवंतराव ऐकतात त्यावेळेला ते दुःख समजून घेण्याची गरज आहे असं म्हणतात, त्याला नाव ठेवत नाहीत. सत्ता खाली झिरपत गेली पाहिजे शेवटच्या माणसापर्यंत, हे यशवंतरावाच्या राजकारणाचं आणि समाजकारणाचं सूत्र. सत्यवादी आहे, ते सत्तावादी असलं तरी सत्तेच्या माध्यमातून सत्य खालीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आहे. मुठभर वाईट माणसं सर्व क्षेत्रात असतात असं म्हणणारी संबंध ही आत्मकथा आहे. समाजाचं कथन करणारी ही आत्मकथा अत्यंत मोलाची आहे. आमचे लोक
वेगवेगळ्या प्रकारचं हे संबंध पुस्तक अत्यंत महत्त्वाचं आहे. कथेच्या दृष्टीने मी मानलं या संबंध यशवंतरावांच्या अनेक लोकांनी लेखकांनी लिहिले, पण यशवंतरावांचं लक्ष्मण मानेंच्या दृष्टीतून लेखणीतून उतरलेलं चित्र मला अधिक भावलं. हृदयाला आणि मेंदूला एकाच वेळेला अपील होणारे यशवंतराव मी पहिल्यांदा या पुस्तकात पाहिलेले आहे. असं पुस्तक माझ्या लेख वाचण्यात नाही. शेकडो पुस्तकांचे यशवंतराव मी पाहिलेले आहेत. बुद्धिवादी यशवंतराव, राजकारणी यशवंतराव, समाजकारणी यशवंतराव, त्यांच्या कृष्णा काठेतले यशवंतराव, पण एका भटक्या विमुक्त समाजाच्या गरीब लेखकाच्या लेखणीतून नजरेतून ज्यावेळेस यशवंतरावाचं मी दर्शन घेतो तसं वेगळा प्रकार, एक इमोशनल अशा प्रकारचा यशवंतराव, एक बुद्धिवादी यशवंतराव. राजकारणी किती गरिबांसाठी प्रामाणिक असू शकतो, असावा याचा आदर्श असणारे यशवंतरावांचं चित्र आणि चरित्र मला निश्चित भावतं आणि अत्यंत माझ्या अंतःकरणात यशवंतरावाच्या आजपर्यंतच्या संबंध चित्राला एक नवं आयाम, नवं परिमाण मला मिळतं. मित्र हो, तिसरं जे पुस्तक आहे या संबंध मुक्तायांच्या संदर्भातली, बंजारा समाजाची कुलनामे, जमात, पोट प्रकार, बोलीभाषा, विवाह पद्धती, विधवा विवाह त्यांच्यामध्ये आहे, अशा प्रकारची त्यांच्यामध्ये लग्नापूर्वी रडण्याचा विधीशी सुद्धा शिकवला जातो. ही बंजारा समाज आपल्या समाजामध्ये परंपरेने चालत आला, पण ही पथं आपल्याला माहीत नव्हती. बंजारा समाज, बेरड समाज या संबंध जात पंचायतीच्या आणि या संबंध पातळीवरती 5-6 जाती जमातीचं हे चित्रण त्यांनी अत्यंत संशोधनात्मक अभ्यासावर पेललेलं आहे आणि म्हणून आर्य आणि अनार्य संघर्षाचे दोन प्रवाह त्यांनी मांडलेले. या संबंध गावगाड्यातील शूद्रांचं आर्याकरण केलेलं आहे. एक गावातला वेशीच्या बाहेरचा समाज आहे, त्यांना गाव आहे पण वेशीच्या बाहेरचं, भटक्याला तर गावही नाही, एक इंच जागा ज्यांना संबंध भारताच्या नकाशात नाही, अशा 45 भटक्या जमातीचं चरित्र आणि चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं राहणं ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. याच्या कोणीही जमातीपैकी अभ्यास केलेला नाही. आमच्या लक्ष्मण नावाचं वैशिष्ट्य असं आहे की त्यांनी विलास माने नावाच्या लेखकाला आणि संघटकाला, शिष्याला त्यांनी मदत केलेली आहे, प्रोत्साहन दिलं. असे अनेक लेखक, लक्ष्मण गायकवाड उभा राहिला, आपला विलास माने उभा राहिला, अनेक लेखकाची परंपरा भटक्या विमुक्तांच्या पातळीवर निर्माण झालेली आहे. गावगाड्यातील शूद्राचं आर्याकरण हे संबंध वर्णव्यवस्थेच्या लोकांनी केलेलं आहे आणि म्हणून विमुक्त जाती आणि बहुजन यांचा मूळ स्रोत एक असल्याचं संशोधनात्मक सूत्र इथे लक्ष्मणराव मानतात. मित्र हो, बलुतेदारीमध्ये यांना स्थान नाही आहे. भटक्या विमुक्तांना बलुतेदारी स्थान नाही आहे. बलुतेदारी एक वेगळा प्रकार आहे. मित्र हो, यांची जात पंचायत स्वतंत्र आहे, त्यांचा धर्म नाही. सगळ्यांना धर्म आहे पण भटक्या विमुक्तांना धर्म नाही. आदिम देवतांची पूजा ते करतात, बळी देतात. निसर्ग सृष्ट आणि दुष्ट अशा प्रकारचा या लोकांचा विश्वास आहे. जमातीबाहेर शरीर संबंध ते करत जर केलं तर त्याला वेगवेगळ्या प्रकारच्या शिक्षा आहेत. मित्र हो, जातवार आणि गुणासंख्या याच्यावरून, गुणा जितका जास्त एखाद्या जातीचा तेवढी त्याची प्रतिष्ठा जास्त, अशा प्रकारची अंधश्रद्धा, गैरसमज या जाती जमातीमध्ये आपल्याला वावरताना आपल्याला पाहायला मिळाले या पुस्तकातून. विमुक्त जातीच्या आदिम अशा प्रकारचा मूळ प्रवाह तुटलेला आहे पुन्हा, हेही त्यांनी संशोधनात्मक सिद्ध केलं. त्यांची संबंध जमातीची विमुक्त जातीच्या संबंध संदर्भामध्ये संशोधन करताना या जमाती मात्र सत्ता आहेत अशा प्रकारचा त्यांनी संशोधन केलं. त्या कुठेही साठवणूक करत नाहीत. नागरी समाजामध्ये साठवणुकीची प्रवृत्ती आहे. जमीन साठवायची, पैसा साठवायचा. भटक्या विमुक्त जाती साठवत नाहीत, अन्न साठवत नाहीत, जमीन साठवत नाहीत, झाडंसुद्धा साठवत नाहीत, मालकी नाही, त्याच्यावर मालकी हक्क नाही, अशा प्रकारचा हा त्याग आणि हे योगदान या संबंध समाजात आपल्यासमोर येत असताना या पुस्तकामध्ये नवीन अशा प्रकारच्या अनेक गोष्टी आलेल्या आहेत. विशेषतः प्ररा देशमुख, मोतीराज राठोड, आर व्ही रसेल, हिरालाल थर्स्टन अशा प्रकारच्या वेगवेगळ्या लेखकांनी लिहिलेल्या साहित्याच्या संदर्भामधल्या, प्रभाकर मांडेसारखा असेल किंवा इरावती कर्वे, अशा अनेकांचे संदर्भ या पुस्तकात निश्चितपणे अर्थपूर्ण होत आहेत. मित्र, बेरड जमातीच्या संदर्भात त्यांनी मांडलेलं आहे. कैकाळी जमातात स्त्री भविष्य कथन करते तिथली स्त्री, कैकाळी समाजाची. त्याचबरोबर विधवाला पुनर्विवाह नाही एका कानडी बेरडाच्या संदर्भामध्ये, किंवा विधवा ठेवण्याची पद्धत आहे, विधवा बाईला ठेवायची अशी पद्धत आहे. आपल्या समाजातलं जे वैगुण्य आहे ते सुद्धा सांगायला कमी पडत नाही. हा प्रामाणिकपणा, खुलेपणा एक लेखकाचा इमानदारीचा भाग आहे. बेरड जमाती ह्या शिवपूजक आहेत
आणि म्हणून जात पंचायत आणि जात बहिष्कृत त्यांच्यामध्ये आहेच. अनैतिक अशा स्त्रीबद्दल पंचासमोर मिशा काढण्याची त्यांना शिक्षा देते. अनैतिक माणसाबद्दलची ज्यावेळेस केस समोर येते, मृत व्यक्तीला पूर्ण किंवा जाळणं या दोन्ही गोष्टी त्यांच्यामध्ये करतात. कंजर राहत याच्याबद्दल बालविवाह त्यांच्यात नाही कंजर राहत या जमातीमध्ये. आणि म्हणून या जातीचं जग अत्यंत तथाकथित सर्व प्रस्थापित व्यवस्थेतल्या संस्कृतीच्या कैवाऱ्यांना हे अज्ञान, अशा प्रकारचं त्यांचं अज्ञान प्रचंड आहे. ही सबंध संस्कृती एकट्या सवर्णांची नाही, प्रस्थापिताची नाही. अप्रस्थापित असणारे भटके विमुक्त तेवढेच महत्त्वाचे आहेत. आणि म्हणून त्यांचं सत्य, त्यांचं अंतरंग, त्यांचं जीवन, त्यांचं जीवन पद्धती, त्यांची शैली, न्यायदान, त्यांचं सबंध गुन्हेगारी जग, हे सबंध आपल्याला जाणून घ्यायची गरज आहे. आणि सबंध समाजाच्या सुधारणेमध्ये आपल्याला सबंध संस्कृतीचं हित जर घडलेलं आहे. संस्कृती अर्धी अपूर्णपणे संस्कृती विकसित होऊन चालणार नाही. अर्ध अंग आपल्याकडे लोळं पांगळं ठेवून पॅरालिसिस करून आपल्या संस्कृतीचा उद्धार शक्य नाही, हे सत्य लक्ष्मणरावाच्या या लेखणीतून आपल्याला जाणवतं. गंजर भाटामध्ये बालविवाह नाही. आता हे बालविवाह करणारे सवर्णातले किती लोक आहेत आणि कसं शहाणपण त्यांच्याकडून घ्यावं आदिम जातीकडून, ते सुद्धा महत्त्वाचं आहे. व्यभिचाराच्या परजातीमध्ये जर व्यभिचार केला बाईनं तर 50 रुपये दंड, आणि स्वजातीत दंड व्यभिचार केला तर 100 रुपये दंड. हा एक विचित्र नियम आहे त्यांच्यातला. या दृष्टीनं त्याचं संशोधन जे केलेलं आहे, वेगवेगळ्या जातीचा अत्यंत अभ्यासपूर्ण अशा प्रकारचा आलेख या ठिकाणी मांडला. या पुस्तकामध्ये वेगवेगळे तक्ते आलेले आहेत, अनेक तक्ते त्या ठिकाणी आहेत, फोटो आलेले आहेत, फोटोमुळे प्रबोधन होतं. विमुक्तांच्या यात्रेतील काठेवाडी गाढव, गाढवाचा फोटो पुस्तकात छापलेला आहे. यात्रा, त्या सबंध समाजाची यात्रा, कानिपनाथाचा झेंडा कोणता आहे तो त्यांनी दाखवलेला आहे. अंगात येणाऱ्या स्त्रीचं वर्णन त्यांनी त्या सबंध फोटोतून दाखवलेलं आहे. महापंचायतीला गाढव, गाढवाची दोस्ती असा तिथला एक फोटो आहे. त्याचबरोबर गाढवाचा बाजार कसा भरतो ते त्यांनी, जे आपल्या संस्कृतीचे हे दर्शन संस्कृतीच्या रक्षकांनी जरूर घ्यावं आणि त्याचं चित्र त्याच्यामध्ये दिसेल, सम्यक चित्र त्याला पाहता येईल. आपली संस्कृती किती वाईट आहे आणि किती चाईट आहे आणि आपल्या संस्कृतीचा डंका किती पिटावा जगभर, या दृष्टीने आपल्याला त्याचं निश्चितपणे मार्गदर्शन होऊ शकेल. महापंचायतीच्या दृष्टीनं वडार स्त्री उन्हामध्ये स्वयंपाक करतानाचं एक फोटो आलेला आहे. वडार स्त्रीचं जीवनच उन्हाळाचं आहे, ती उन्हामध्ये स्वयंपाक करते दगडाच्या चुलीवर, याचा एक फोटो त्यांनी दिलेला आहे. रामोशाचं काय जागरण असा या सबंध पुस्तकात दिलेला आहे. अनेक तक्ते व्यक्त करत असताना त्यांनी त्याचा प्रगतीचा तक्ता किती आलेला आहे, अशा सबंध संख्या किती आहे, प्रगती कोणती, शिक्षणाचा तक्ता, आर्थिक अवस्थेचा तक्ता, असं समृद्ध अशा प्रकारचं माझ्या माहितीप्रमाणे मराठी साहित्यामध्ये इतकं संशोधन पण असं 5-6 जमातीच्या संदर्भातलं अजून पुस्तक आलेलं नाही. जे लिहिलं त्यांनी त्रोटक लिहिलेलं आहे. अजून 45 अशा जमाती आहेत. आपल्या लक्ष्मणरावाने एक वाट निर्माण केली, अजून त्या 30-40 जमातीचं असं चित्रण होणं आवश्यक आहे. आदिवासींच्या महाराष्ट्रातल्या 45 जाती आहेत. विनायक तुमरावाने आता 10 जातीवरती त्यांनी पुस्तक लिहिलं, त्याचं प्रकाशनही करण्यात आलं. आणि या जातीचं जसं आदिवासींच्या जाती जमातीच्या संदर्भात त्यांनी लिहिलं, तसं लक्ष्मणरावांनी भटक्या विमुक्तांच्या 5-6 जातीबद्दल, कंजरबाट, बेरड अशा अनेकाबद्दल लिहिलेलं आहे. अजून पुष्कळ बाकी आहे. तथाकथित संशोधनाचे जे विषय आहेत, जे संशोधक आहेत, त्यांचं संशोधन किती मर्यादित आहे, किती संकुचित आहे, आणि त्याच्यासमोर कोणती आव्हानं संस्कृतीनं वाढून ठेवली आहेत, आणि ती संशोधनाची आव्हानं पेलल्याशिवाय, संस्कृतीला पूर्ण कवेत घेतल्याशिवाय संस्कृतीचा खरा अभ्यास होणार नाही आणि खरा डंकाही पिटला जाणार नाही. संस्कृतीतलं वैगुण्य काय आहे आणि चांगलं काय आहे याचा एक विवेकशील अशा प्रकारचा अभ्यास होणं आवश्यक आहे. आणि त्याची सुरुवात लक्ष्मण माने या लेखकाने केलेली आहे. कथा लिहिणारा लेखक, आत्मचरित्र लिहिणारा लेखक, वैचारिक संशोधन लिहिणारा लेखक, यशवंतराव चव्हाणांसारख्या दिग्गज माणसाला शब्दामध्ये पेलणारा आणि अंतःकरणात साठवून ठेवणारा लेखक, अशा प्रकारचं बहुआयामी नेतृत्व आणि संघटन, संघटनेच्या पातळीतील विरोधक म्हणून ज्यावेळेस ते विद्रोही अशा प्रकारचं भाषण करतात, त्यांच्या विद्रोहाला भाषणाला प्रचंड धार असते. मी अनुभवलेला आहे. अत्यंत प्रामाणिकपणानं तो आवाज बुलंद होतो आहे, पण लेखक म्हणून अत्यंत संयमित, अत्यंत विवेकपूर्ण, अत्यंत प्रगल्भ अशा प्रकारची लेखणी या तिन्ही पुस्तकाच्या मधून फिरताना आम्हाला दिसते. ही व्हरायटी लेखक कशासाठी लिहितो आहे, समाजाच्या उद्धारासाठी, दुःखमुक्त मानवता जगावी म्हणून, माणसाचं दुःखमुक्ती व्हावी म्हणून. आणि सर्व माणसांचा विचार महत्त्वाचा आहे. एकच माणूस महत्त्वाचा नाही, एक जात महत्त्वाची नाही, एक धर्मही महत्त्वाचा नाही.
जगाची संस्कृती अनेक धर्मांनी व्यापलेली आहे, अनेक जाती धर्मांनी संबंध समिश्र अशा प्रकारची संस्कृती आहे. विश्व मानवता जागवण्यासाठी, विश्व मानवता प्रगल्भ करण्यासाठी, विश्व मानवता सुखी होण्यासाठी, विश्वामध्ये शांतता निर्माण करण्यासाठी संशोधन, कलात्मक कथा, कविता, नाटक, आत्मचरित्र, वैचारिक लेखन हे आवश्यक आहे. राजकारणी बदमाश असतात, सत्ता ही करप्टच असते मूलतः. यशवंतरावसारखा अपवाद वजा करून आपण विचार करूया. राजकारण कितीही करप्ट झालं तरी संस्कृतीच्या लेखणी घेणाऱ्या हातात माणसाने सत्यवादीच असलं पाहिजे, सत्याचा आवाज बुलंदच असला पाहिजे. कोणत्याही परिस्थितीमध्ये सत्याची निष्ठा माणसानं सोडता कामा नये. लेखकाचं ते व्रत असलं पाहिजे. सॉक्रेटिस, महात्मा फुले, महात्मा गांधी या परंपरेतला हा माणूस असला पाहिजे. आणि लेखकाची संबंध परंपरा हीच आहे. लेखकाचा वारसा विश्वात्मक आहे. शेक्सपियर, कालिदास किंवा भगवती, रामायण, महाभारत लिहिणारे ऋषीमुनी या सर्वांची निष्ठा सत्याच्या लेखणीतून बाहेर आलेली आहे. सत्य म्हणजेच संबंध जीवन. सत्यामुळं जीवनामध्ये प्रकाश पडतो, सत्यामुळं सुख समाधान मिळतं, सत्यामुळं भारतीय संस्कृती प्रगत होते आणि विश्व संस्कृतीला ती पेलून धरते. विश्वातला अंधकार, सर्वार्थाचा अंधकार संपावा, दुःख दूर व्हावं, भाकरीचा प्रश्न, दारिद्र्याचा प्रश्न, गरिबीचा प्रश्न, निवाऱ्याचा प्रश्न संपावा. माणसातलं पशुत्व हे आव्हान आहे. माणसातली संस्कृतीमधली कुरूपता ही आव्हान आहे. या सर्वांच्या विरुद्ध लेखकाने लिहिलं पाहिजे. त्याचा एक सुंदर अशा प्रकारचा आलेख, सुंदर अशा प्रकारचा वस्तुपाठ लक्ष्मण माने यांच्या लेखणीतून मला जाणवलेला आहे. त्यांना मी शुभेच्छा देतो आणि मेहताचं पुन्हा एकदा अशी पुस्तकं आपण तयार करावीत यासाठी शुभेच्छा देऊन माझं भाषण संपवतो. धन्यवाद सर. मंचावर उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. अखिल मेहता पब्लिशिंग हाऊसचे काही अपरिहार्य कारणामुळे त्यांना तातडीने मुंबईला जावं लागल्यामुळे आजच्या कार्यक्रमाला उपस्थित नाही आहेत, पण त्यांच्याही वतीने माने सरांना शुभेच्छा देतो आणि सगळ्यांच्या प्रती आभार व्यक्त करतो. पुन्हा एकदा आठवण करून देतो, बाहेर स्टॉल आहे, तुम्ही पुस्तकं विकत घेऊन आवर्जून वाचा, इतरांना सांगा. मेहता पब्लिशिंग हाऊसचं फेसबुक पेज आहे, इंस्टाग्रामवरती आमचं पेज आहे, तिथे तुम्ही वाचलेल्या तुमच्या प्रतिक्रिया कळवा. अजून काही तुमचं म्हणणं असेल तर बाहेर आमचे प्रतिनिधी आहेत, त्यांनाही तुम्ही सांगू शकता. आपण सर्वजण आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित राहिला. हे पुस्तक निर्मिती प्रक्रियेपर्यंत ज्यांचे ज्यांचे हातभार लागले त्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. कार्यक्रमाला ज्यांनी प्रसिद्धी मिळवून दिली ते सगळे पत्रकार मित्र, सहकारी, स्नेही आणि मेहता परिवारात मध्ये जे जे घटक समाविष्ट आहेत, ज्यांनी ज्यांनी हे पुस्तक प्रकाशित होण्यासाठी सहकार्य केले त्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.